खरड छाटणी व्यवस्थापनामध्ये आपण छाटणीपूर्वी व्यवस्थापन याच्यामध्ये वेलीची झीज भरून काढण्यासाठी इंट्रोल विषयी बोलत होतो. तर हा जो इंट्रोल आहे, हा इंट्रोल तुमचा कमीत कमी 3 आठवड्याचा असणं गरजेचं आहे. आता या इंट्रोल मध्ये तुम्हाला मॅनेजमेंट काय करायचे? मॅनेजमेंट मध्ये सर्वात महत्वाचे नत्र, स्फुरद आणि पालाचे ऍप्लिकेशन. पूर्ण द्राक्ष बागेला एका वर्षामध्ये जेवढं नत्र, स्फुरद, पालाश लागतं त्याच्यापैकी कमीत कमी 5 ते 8% नत्र, स्फुरद, पालाश हे तुम्हाला ह्या विश्रांतीच्या कालावधीमध्ये देण्याची गरज असते. आणि ह्या विश्रांतीच्या कालावधीमध्ये तुम्ही हे नत्र, स्फुरद, पालाश दिलं तर 100% तुमच्या त्या वेलीची झीज भरून निघते आणि तुम्हाला नंतरची जी खरड छाटणीचं जे व्यवस्थापन आहे, छाटणी नंतरचे व्यवस्थापन आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला चांगले रिझल्ट भेटतात. सूक्ष्म गडाची निर्मिती सुद्धा चांगली होते. दुसरा विषय जो येतो तो म्हणजे मग तुम्ही आता नत्र, स्फुरद, पालाश देण्यासाठी 1919 सारख्या खताचा सुद्धा तिथं वापर करू शकता. ते 5-6 दिवसाच्या अंतराने तुम्ही 5-5 किलो त्या 15 दिवसामध्ये 3 एक वेळेस जर 1919चं 19-19चा वापर केला तर 100% तुम्हाला तिथे त्याचा फायदा होतो. दुसरं म्हणजे पाण्याचं व्यवस्थापन तुम्हाला त्यावेळेस करावं लागतं. पाणी व्यवस्थापन करत असताना तुम्हाला व्यवस्थित वापसा कंडिशनला तुम्हाला त्या विश्रांतीच्या कालावधीमध्ये भरपूर पाणी देणे गरजेचं असतं. आणि भरपूर पाणी जर तुम्ही त्यावेळेस विश्रांतीच्या कालावधीमध्ये दिलं तर पूर्ण जो रूट झोन असतो तो रूट झोन चांगल्या पद्धतीने डेव्हलप होतो आणि ऑटोमॅटिकली तुम्हाला त्याचा फायदा होत असतो. आता त्याचा पुढचा विषय जो येतो तो म्हणजे खत व्यवस्थापन करत असताना चारी घेणे किंवा खड्डा पद्धतीने आपण खत व्यवस्थापन करणे. याच्यामध्ये बरेचसे शेतकरी याला विरोध करतात, पण माझा असा अनुभव आहे किंवा आम्ही जेव्हा फील्डवरती काम करत असताना शेतकऱ्यांशी जेव्हा संवाद साधत असतो त्यावेळेस असं लक्षात आलेलं आहे की चारी घेऊन जर तुम्ही खत व्यवस्थापन केलं, तुम्ही जर सेंद्रिय खताचा वापर केला आणि त्याच्याबरोबर बेसल डोस त्याच्याबरोबर व्यवस्थित पद्धतीने जर दिला तर तुम्हाला नवीन रूट डेव्हलपमेंटसाठी खूप चांगल्या पद्धतीने फायदा होत असतो. मग तेव्हा तुम्ही साधारणतः बुंद्यापासून द्राक्षाच्या झाडाच्या बुंद्यापासून 9 इंच सोडून साधारणतः 3 ते 4 इंच खोलीची आणि 2 फूट रुंदीची असे जर तुम्ही दोन्ही साईडला खड्डे घेतले त्याच्याने तुमची जी ओल्ड रूट असते म्हणजे जुनी मुळी जी असते ती मुळी सुद्धा तुमची कट होऊन जाते आणि नवीन रूट डेव्हलपमेंटसाठी तुम्हाला तिथं होतो. या पद्धतीने तुम्ही चरी घेऊन आणि त्यामध्ये खड्डा करून आणि तुम्ही तिथं रासायनिक खत आणि त्याचबरोबर सेंद्रिय खत एकत्र करून तुम्ही तिथं देऊ शकता. आता त्या चरीमध्ये शेणखताचा डोस आणि रासायनिक खताचा डोस किती भरावा, काय भरावा याच्याविषयी आपण पुढे चर्चा करणारच आहोत. त्याच्याविषयी आपण पुढे चर्चा करणार आहोत. आता खरड छाटणी झाल्यानंतर तुम्हाला काय व्यवस्थापन आहे त्याचे महत्वाचे पॉईंट आहेत. त्याच्यामध्ये इथ्रेल फवारणीचा विषय असेल, छाटणीचा विषय असेल, पेस्टचा विषय असेल, याच्याविषयी मी तुमच्याशी जास्त बोलणार नाही कारण आपला जो विषय तो मेजरली अन्नद्रव्य व्यवस्थापनावर आपण इथं बोलणार आहोत. त्याच्यासाठी एक सर्वात महत्वाचा विषय तो म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला एकसारखी फूट निघण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो प्रत्येक ठिकाणी येत असतो. तर एकसारखी फूट निघण्यासाठी तुम्हाला छाटणी अगोदर फुल ड्रिपने पाणी देणं गरजेचं असतं. फुल ड्रिपने पाणी देणं म्हणजे काय, पूर्णतः तुमचा बेड ओला होईल, जेवढं झाडाला मुळवा आहे त्या शेवटच्या मुळीपर्यंत पाणी जाईल एवढं तुम्हाला फुल पाणी छाटणी अगोदर तुम्हाला ड्रिपने देणं गरजेचं असतं. आता ह्या पाणी व्यवस्थापनामध्ये तुम्हाला जमिनीच्या प्रकारानुसार छाटणी करण्याच्या अगोदर किती दिवस अगोदर पाणी द्यायचं हे सुद्धा सर्वात महत्वाचं आहे. समजा तुमची हलकी जमीन असेल, तुमच्या जमिनीला पाणी दिल्यानंतर 3 दिवसात 4 दिवसात वापसा कंडिशन येत असेल तर तुम्ही 3 ते 4 दिवस अगोदर पाणी द्या. समजा तुमची मध्यम जमीन असेल, 5 दिवसात तुमच्या जमिनीला पाणी दिल्यानंतर वापसा कंडिशन येत असेल तर तुम्ही 5 दिवस छाटणीच्या अगोदर पाणी द्या. आणि समजा तुमची जर जाड जमीन असेल, 6-7, 7-7 दिवस, 8-8 दिवस जर तुमच्या जमिनीला वापसा कंडिशन येत नसेल तर तुम्ही तेवढ्या वापसा कंडिशन किती दिवसात माझ्या जमिनीला येते ह्या जमिनीच्या प्रकारानुसार तुम्ही छाटणीच्या अगोदर फुल पाणी द्यायचे, जेणेकरून जेव्हा तुम्ही खरड छाटणी कराल तेव्हा तुमच्या जमिनीमध्ये प्रॉपर वापसा कंडिशन असणं गरजेचं आहे. म्हणजे 50% पाणी आणि 50% हवा. जेव्हा तुम्ही छाटणीच्या अगोदर पाण्याचं व्यवस्थापन कराल, इंटरवल ठरवाल की आता प्रत्येक शेतकऱ्याला माहिती असते की माझ्या जमिनीला मी आज फुल पाणी दिल्यानंतर माझ्या जमिनीला 5 दिवसांनी किंवा 4 दिवसांनी किंवा 3 दिवसांनी जमिनीच्या प्रकारानुसार वापसा कंडिशन येत असतील तेवढे दिवस अगोदर तुम्हाला फुल पाणी द्यायचे आणि कम्प्लीट वापसा कंडिशन जेव्हा तुमच्या जमिनीमध्ये असेल तेव्हाच तुम्ही खरड छाटणी करावी. हा खूप मोठा आणि खूप महत्वाचा मुद्दा आहे जो की तुम्हाला एकसारखी फूट निघण्यासाठी मदत करत असतो. नंतर छाटणी झाल्यानंतर तुम्ही एक फ्लड पाणी सुद्धा देऊ शकता जर तुमच्याकडे पाण्याचे व्यवस्थापन असेल तर मधल्या याच्यामध्ये दोन सरींमध्ये जर तुम्ही जर व्यवस्थित पाणी दिलं फुल पाणी फ्लड पाणी
तरी सुद्धा तुम्हाला एकसारखे फूट निघण्यासाठी मदत होते. नंतर काही लोक युरिया किंवा 13-0-85 स्प्रे घेतात किंवा साध्या पाण्याचे सुद्धा स्प्रे घेतात. तर तुम्ही स्प्रे जरी ओलांड्यावर जर घेतले तरी सुद्धा तुम्हाला एकसारखी फूट निघण्यासाठी मदत होत असते. आणि चौथं शेवटचं म्हणजे ऑर्गॅनिक मल्चिंगचा वापर. तुमच्या प्रॉपर प्लॉटमध्ये जर तुम्ही बेडवरती ऑर्गॅनिक मल्चिंगचं आच्छादन केलेलं असेल आणि तुमच्या जमिनीमध्ये प्रॉपर टेम्परेचर, पाण्याचं, हवेचं गुणोत्तर जर प्रॉपर असेल व्यवस्थित, तर 100% तुम्हाला एकसारखी फूट निघण्यासाठी मदत होत असते. पण सर्वात महत्वाचा एकसारखी फूट निघण्यासाठी जो पॉइंट आहे तो मी तुम्हाला सांगितला की तुमच्या छाटणीच्या वेळेस जमिनीमध्ये प्रॉपर वापसा कंडिशन पाहिजे. जर वापसा कंडिशन नसेल तर तुम्ही त्यावेळेस जर छाटणी केली तर मुळी तुमची व्यवस्थित ऍक्टिव्ह नसते. मुळी ऍक्टिव्ह नसल्यामुळे तुमच्या जमिनीतलं जे अन्नद्रव्य असतं त्या अन्नद्रव्य ती मुळी घेऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे तुमच्या फुटवी मागे पुढे होऊ शकतात. म्हणून ही एक काळजी घ्यायची आहे. आता याच्यानंतर खरड छाटणीचा दुसरा महत्वाचा पॉईंट येतो तो म्हणजे विरळणी किंवा कॅनोपी व्यवस्थापन. ह्या पॉईंटवरती मी जास्त भर देत नाही, फक्त सांगायचं एवढंच आहे याच्यामध्ये की तुम्ही जेव्हा विरळणी करत असतात तर किंवा कॅनोपी व्यवस्थापन करत असतात, हे 2 पॉईंट, कॅनोपी व्यवस्थापन हा सूक्ष्म गड निर्मितीचा सर्वात महत्वाचा मुद्दा मानला जातो. मग कॅनोपी व्यवस्थापन करत असताना सुरुवातीला समजा तुम्ही 30-35 दिवसाला जेव्हा विरळणी करत असाल, त्या विरळणीच्या वेळेस तुम्ही 50 ते 55 काड्या म्हणजे 9x5 अंतर असेल तर 50 ते 55 काड्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. खालच्या काड्या असतील, सूर्यप्रकाशाच्या सानिध्यात ज्या काड्या येत नसतील, आडव्या तिरप्या ज्या काड्या असतील त्या काढून घ्यायच्या आहे. नंतर दुसरी विरळणी तुम्हाला सबकेन केल्यानंतर साधारणतः तुम्ही बगल फूट जेव्हा काढतात त्याच्यानंतर तुम्हाला दुसरी विरळणी काढायची. त्यावेळेस तुम्ही अजून 5-6 काड्या जशा कमी करता येतील तुमच्या मॅनेजमेंटनुसार तुम्ही अजून 5-6 काड्या कमी करून साधारणतः दुसऱ्या विरळणीच्या वेळेस 45-50 काड्या तुम्ही ठेवू शकता. 50-55 दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला ही दुसरी विरळणी करायची. आणि तिसरी विरळणी जेव्हा तुम्ही शेंडा पिंचिंग करतात त्यावेळेस तुम्ही साधारणतः शेंडा पिंचिंग केल्यानंतर 40 ते 45 काड्या 9x5 अंतरामध्ये तुम्ही ठेवू शकता मॅनेज करून. या पद्धतीने 3 टप्प्यामध्ये जर तुम्ही विरळणी केली आणि कॅनोपी व्यवस्थापनाकडे लक्ष दिलं आणि याच्यामध्ये अजून तुम्ही जर शेवट कामगती जेव्हा आटपते तुमची शेंडा पिंचिंग होते त्यावेळेस 65-70 दिवसाच्या वेळेस जर तुम्ही काडीची व्यवस्थित बांधणी करून घेतली तर ती काडीची बांधणी केलेली तुम्हाला नंतर ऑक्टोबर छाटणीमध्ये एवढी सुंदर कामात येते की त्यावेळेस तुम्हाला व्यवस्थित घड बाहेर निघण्यासाठी मदत होत असते. कॅनोपी व्यवस्थापनामध्ये तुमची टप्प्याटप्प्याने कमीत कमी 3 वेळेस विरळणी होणं गरजेचं असतं. पहिलं 30व्या दिवशी, नंतर सबकेन नंतर आणि शेंडा पिंचिंग नंतर अशी विरळणी करून तुम्ही घ्यायची आणि टप्प्याटप्प्याने काडी कमी करायची. एकाच वेळेस काडी कमी केली तर आपल्याला कोणत्या काडीवर माल आहे कोणत्या काडीवर नाही हे समजत नाही. म्हणून टप्प्याटप्प्याने माल कोणत्या काडीमध्ये आहे असं शाश्वत जिथं काडी दिसली, शाश्वत डोळा जो दिसला तो ठेवून आणि बाकीचं तुम्हाला अनवॉन्टेड जे आडवे आहेत, खाली आहे, सूर्यप्रकाशाच्या सानिध्यात जी काडी नाही आहे अशी तुम्हाला काडी काढून घ्यायची. सर्वात महत्वाचं आहे विरळणीचा फायदा होतो तुमचा सूर्यप्रकाश व्यवस्थित त्या काडीला भेटला पाहिजे. सूर्यप्रकाश हा सर्वात महत्वाचा आहे तुमच्या सूक्ष्म गड निर्मितीमध्ये. सूर्यप्रकाश जर प्रॉपर नसेल आणि तुम्ही कितीही पिजार मारलं, कितीही न्यूट्रिएंट मॅनेजमेंट केलं तरी तुम्हाला प्रॉपर सूक्ष्म गड निर्मिती होत नाही आणि तुम्हाला मोठ्या समस्येला पुढे जावं लागतं. म्हणून सूर्यप्रकाश पाहिजे. त्याचबरोबर आर्द्रता सुद्धा तुमची कमी पाहिजे, आर्द्रता जास्त नको. तापमान व्यवस्थित बॅलन्स फॉर्म मध्ये पाहिजे. अशा वेळेस तुम्ही व्यवस्थित सूक्ष्म गड निर्मिती करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला विरळणी आणि कॅनोपी व्यवस्थापन हा जो पॉईंट आहे हा सर्वात महत्वाचा इथं मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आता सबकेन, मेन केन हे व्हरायटीनुसार तुम्ही ठरवू शकता, त्याच्यावर मी बोलत नाही. पाणी व्यवस्थापनामध्ये तुम्हाला जमिनीच्या वापसा कंडिशन किती दिवसात येते याच्या पद्धतीनेच तुम्हाला प्रॉपर पाणी व्यवस्थापन करायचंय. किती दिवसाचा इंटरव्हल ठेवायचा, 4 दिवसांनी मला पाणी द्यायचं आहे का 5 दिवसांनी द्यायचंय. जमीन हलकी असेल तर तुम्ही 3 दिवसांनी द्या, जमीन मध्यम असेल तर 5 ते 6 दिवसांनी पाणी द्या, जमीन तुमची जर जाड असेल तर 7-8 दिवसांनी पाणी द्या. फक्त एक लक्षात घ्या की तुमच्या जमिनीमध्ये जी मुळी असते त्या मुळीला फक्त प्रॉपर वापसा कंडिशन असेल तरच मुळी ही पाणी आणि अन्नद्रव्य उचलत असते. म्हणून हे प्रॉपर तुम्हाला लक्षात घ्यायचंय की माझ्या जमिनीला किती दिवसांनी पाणी दिल्यानंतर किती दिवसात वापसा कंडिशन येते. या पाण्याच्या वापसा कंडिशन नुसार तुम्हाला पाण्याच्या पाळ्या किंवा पाण्याचे इंटरव्हल ठरवायचे. फक्त एक लक्षात घ्यायचे की जेव्हा तुम्ही साधारणतः काडीला 6 डोळे येतात, 6 डोळ्यापासून थोडा तुम्हाला पाण्याचा ताण द्यायचा आहे. म्हणजे ऍब्सिसिक ऍसिडची जी निर्मिती होत असते शेंड्याची ती थांबते आणि सायटोकायनिनची निर्मिती होण्यासाठी तिथं मदत होत असते. म्हणून 6 डोळ्यापासून ते साधारणतः 11-12 डोळ्यापर्यंत, सबकेन नंतर 6 डोळ्यापासून ते त्या काडीच्या पूर्ण 6 डोळ्यापासून ते 11 डोळ्यापर्यंत तुम्हाला पाणी हे कंट्रोलमध्ये ठेवायचे.
कंट्रोलमध्ये ठेवायचे म्हणजे काय, समजा तुम्ही सुरुवातीला रेग्युलर याच्यामध्ये 4 तास पाणी देत असाल 4 दिवसाच्या अंतराने, तर तुम्हाला 4 तास पाण्याचा इंटरव्हल नाही कमी करायचा आहे. तुम्हाला जी 2 पाण्याच्या पाळीमधला जो इंटरव्हल म्हणजे 4 दिवसाचा जो इंटरव्हल आहे तो 6 दिवसावर किंवा 7 दिवसावर न्यायचा आहे. म्हणजे 2 दिवसाने तो वाढवायचा आहे. म्हणजे थोडासा ताण तुम्हाला त्या स्टेजला द्यायचा आहे, साधारणतः 6व्या डोळ्यापासून ते 11व्या डोळ्यापर्यंत. परत तुमचं फुटीचा जोर जर जास्त होत असेल तर तुमच्या पद्धतीने मार्केटमध्ये जे प्रॉडक्ट आहे त्याचा वापर तुम्ही करू शकता. पाण्याचा ताण असेल, टिल्ट सारखे प्रॉडक्ट असतील, परत काही जण इथ्रेलचा वापर करतात ते असेल, तुमच्या पद्धतीने त्याचा वापर करू शकतात. मी त्याच्यावर जास्त वेळ घेत नाही. आता आपण न्यूट्रिएंट मॅनेजमेंटवर जास्त द्राक्ष खरड छाटणीमध्ये सर्वात महत्वाच्या ज्या 5 स्टेजेस असतात त्या स्टेजेसनुसार आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन करणं गरजेचं असतं. याच्या आधी मी तुम्हाला जे सांगितलं म्हणजे खरड छाटणीच्या अगोदरचे 2-3 पॉईंट आणि खरड छाटणी नंतरचे जे 2-3 पॉईंट सांगितले त्या गोष्टी लक्षात घेऊन आपल्याला पुढे जो पॉईंट मांडायचा आहे तो म्हणजे अन्नद्रव्य व्यवस्थापन. वाढीची जी अवस्था असते त्या वाढीच्या अवस्थेनुसार आपल्याला खत व्यवस्थापन किंवा अन्नद्रव्य व्यवस्थापन करणं गरजेचं असतं, जमिनीमध्ये असेल किंवा फवारणीद्वारे असेल. आता काडीच्या ज्या अवस्था असतात त्याच्यामध्ये कमीत कमी 4 अवस्था किंवा 5 अवस्था आपण करू शकतो. त्याच्यामध्ये काडी निर्मिती आणि शेंडा वाढ. सुरुवातीपासून साधारणतः छाटणीपासून ते 35 दिवसापर्यंत तुमच्या काडीची निर्मिती होत असते आणि शेंड्याची वाढ होत असते. ही तुमची पहिली अवस्था झाली. नंतर साधारणतः 35 दिवसापासून ते 65 दिवसापर्यंत तुमची जी काडी निर्मिती झालेली आहे तिथं सूक्ष्म घडाची निर्मिती व्हायला सुरुवात होते. डोळ्यामध्ये सूक्ष्म घडाची निर्मिती चालू होते आणि सूक्ष्म घडाची निर्मिती ही जवळजवळ 65 दिवसापर्यंत ही चालत असते. 35 दिवसापासून ते 65 दिवसापर्यंत सूक्ष्म घडाची निर्मिती होत असते आणि निर्मिती झाल्यानंतर 65 दिवसापासून ते साधारणतः 90 दिवसापर्यंत सूक्ष्म घडाची वाढ होत असते. मग आपल्याला ह्या सूक्ष्म घडाच्या निर्मितीच्या कालावधीमध्ये कोणते कोणते अन्नद्रव्य महत्वाचे त्याच्यावर आपण पुढे बोलणार आहोत. तिसरी जी अवस्था असते ती सूक्ष्म घडाची वाढ. ती वाढ साधारणतः 65 दिवसापासून 90 दिवसापर्यंत होते. तिथं आपल्याला कोणत्या न्यूट्रिएंटवर जास्त भर द्यायचे ते पण आपण बघणार आहोत. नंतर घडाची स्थिरता होते, पक्वता होते साधारणतः 120 दिवसापर्यंत आणि डोळा हा तुमचा 120 दिवसापासून ते 150 दिवसापर्यंत सुप्त अवस्थेत जाऊन तो पक्वतेला जात असतो. म्हणजे पक्वता तुमची साधारणतः 90 दिवसाच्या पुढे चालू होते आणि सूक्ष्म घडाची वाढ ही 65 ते 90 दिवसापर्यंत होत असते. म्हणजे ह्या 4 स्टेजेस आपण जर बघितल्या, घडाची निर्मिती 0 ते 35 दिवस, सूक्ष्म घडाची काडीची निर्मिती आणि शेंड्याची वाढ 0 ते 35 दिवस, नंतर डोळ्यातील सूक्ष्म घडाची निर्मिती साधारणतः 35 दिवसापासून ते 65 दिवसापर्यंत होत असते. सूक्ष्म घडाची वाढ ही 65 दिवसापासून ते 90 दिवसापर्यंत होत असते आणि 90 दिवसाच्या पुढे तिला स्थिरता आणि पक्वता येत असते. ह्या स्टेजेस तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहे आणि ह्या स्टेजेसनुसार आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन करणार आहोत. मित्रांनो, एप्रिल छाटणीमध्ये सर्वात महत्वाचे जे 17 ते 18 अन्नद्रव्य लागत असतात झाडाला, त्या 18 अन्नद्रव्यापैकी अजून की न्यूट्रिएंट म्हणजे अति महत्वाचे अन्नद्रव्य जे की कमी जर पडले एप्रिल छाटणी व्यवस्थापनामध्ये तर त्याचे विपरीत परिणाम तुमच्या गोडी छाटणीवर होत असतात. त्या अन्नद्रव्याची लिस्ट इथं तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते म्हणजे मुख्य अन्नद्रव्यामधला फॉस्फरस, पोटॅशियम, दुय्यम अन्नद्रव्यामधला कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सूक्ष्म अन्नद्रव्यामधला झिंक, फेरस आणि बोरॉन. हे जे 7 न्यूट्रिएंट मी तुम्हाला इथं दिलेले आहेत, ह्या 7 न्यूट्रिएंट पैकी एक जरी न्यूट्रिएंट तुम्हाला इनबॅलन्स झाला किंवा कमतरता त्याची जर आढळली किंवा जर पिकावर त्याच्यामुळे काही ताण आला तर त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट हा तुमच्या घड निर्मितीवर होतो आणि नंतर ऑक्टोबर छाटणीला तुम्हाला ते फेस करावं लागतं. म्हणून हे जे मुख्य अन्नद्रव्यामधले फॉस्फरस, पोटॅशियम, दुय्यम अन्नद्रव्यामधला कॅल्शियम आणि मॅग्नेशियम आणि सूक्ष्म अन्नद्रव्यामधला झिंक, फेरस आणि बोरॉन ह्या अन्नद्रव्याचा अति चांगल्या पद्धतीने मॅनेजमेंट करून आणि बाकीचे अन्नद्रव्य सुद्धा तुम्हाला देणं गरजेचं असतं. पण हे की न्यूट्रिएंट आहे एप्रिल छाटणीमध्ये, याचा वापर तुम्हाला प्रॉपर पद्धतीने करणं गरजेचं आहे. आता मित्रांनो, पूर्ण द्राक्ष शेतीमध्ये एका वर्षाला म्हणजे खरड छाटणी आणि ऑक्टोबर छाटणी दोन्ही सीझन मिळून पूर्ण द्राक्षाला जवळजवळ 250 किलो नत्र, 350 किलो स्फुरद आणि 250 किलो पालाश लागतं. याच्यावरनं तुम्हाला मला एवढंच सांगायचंय की द्राक्षाला नत्र आणि पालाशपेक्षा स्फुरदची गरज ही सर्वात जास्त असते. आणि याच्यामध्ये तुम्हाला अजून डिटेलमध्ये घेऊन गेलो तर आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थापन करत असताना समजा आपण ह्या 250, 350, 250 जो NPKचा डोस आहे प्रति एकर, हा डोस मध्ये आपण समजा 30 ते 40% सेंद्रिय पदार्थापासून आपण न्यूट्रिएंट मॅनेजमेंट करण्याचा प्रयत्न केला तर या 250, 350, 250 मधून समजा 40% आपण
सेंद्रिय पदार्थांना मॅनेज केला आणि बाकी उरलेला जो 60% डोस आहे, या 60% डोसचा जर आपण डिवायडेशन केलं खरड छाटणी आणि गोडी छाटणीमध्ये, तर तुम्हाला खालच्या लाईन मध्ये दिसत असेल की जवळजवळ 45 किलो नत्र प्रति एकर खरड छाटणीला लागत असतो, ऍज कम्पेअर टू तुम्ही गोडी छाटणीमध्ये 105 किलो लागत असतो. परत स्फुरदचा विचार करा. आपल्याला आजचं जे सेशन आहे हे जास्त करून स्फुरदवर कॉन्सन्ट्रेशन करायचं, कारण खरड छाटणीमध्ये स्फुरद हा सर्वात महत्वाचा न्यूट्रिएंट म्हणून काम करतो आणि त्याचे बरेचसे प्रॉब्लेम जमिनीमध्ये हे उद्भवत असतात, त्याच्यावर आपण चर्चा करणारच आहोत. खरड छाटणीमध्ये 45 किलो नत्र प्रति एकर लागतो आणि गोडी छाटणीमध्ये 105 किलो लागतो, म्हणजे जवळजवळ डबलचा आपल्याला गोडी छाटणीमध्ये लागतो. तिथं जर तुम्ही स्फुरदचा विचार केला तर 105 किलो स्फुरद फर्टिलायझर नाही, तुम्हाला स्पेशली ते न्यूट्रिएंट तुम्हाला 105 किलो प्रति एकर लागत असतं आणि तुम्ही गोडी छाटणीचा विचार केला तर तेवढंच तुम्हाला लागत असतं. याच्यावरनं तुम्हाला एवढं घ्यायचंय, या सेशन मधनं मला तुम्हाला एवढं सांगायचंय की जेवढं गोडी छाटणी व्यवस्थापनामध्ये स्फुरदची गरज असते तेवढीच गरज खरड छाटणीमध्ये लागत असते आणि ती शेतकरी देत नाही, तिथं कंटाळा करतो, त्याला वाटतं की आपल्याला एप्रिल छाटणीमध्ये एवढं काही मॅनेजमेंट करण्याची गरज पडत नाही आणि इथंच तो चुकतो आणि त्याचे विपरीत परिणाम त्याला गोडी छाटणीला भोगावा लागतो. म्हणून एक फक्त लक्षात घ्या की गोडी छाटणीला आणि खरड छाटणीला दोन्हींना तुम्हाला सेम क्वांटिटीमध्ये स्फुरद लागत असतो, म्हणून त्या स्फुरदची उपलब्धता कशी होईल, मी शब्द प्रत्येक जो वापरतोय तो महत्वाचा आहे. उपलब्धता आपण भरपूर प्रमाणामध्ये जमिनीमध्ये टाकतो, पण ते उपलब्ध किती प्रमाणामध्ये होतं याला सर्वात महत्व आहे. दिलेलं जे आहे त्याच्यापैकी पिकाने किती उचललं याला जर आपण महत्व दिलं तर 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि पालाशमध्ये आपण गेलो होतो, खरड छाटणीमध्ये 60 किलो प्रति एकर पालाश लागत असतो आणि गोडी छाटणीमध्ये 90 किलो प्रति एकर पालाश लागत असतो. म्हणजे टोटल तुम्हाला नत्र स्फुरद पालाचा विचार केला तर स्फुरद हा तुम्हाला खरड छाटणीचा जो आहे तो गोडी छाटणीमध्ये जेवढा लागतो तेवढाच तुम्हाला खरड छाटणीमध्ये लागत असतो. आता याचं जर आपण अजून डिवायडेशन करण्याचा प्रयत्न केला तर साधारणतः बेसल डोस मध्ये इथं हे चार्ट थोडंसं लक्षात घ्या, तुम्हाला याच्यावरून लक्षात येईल. आणि बऱ्याच जणांना अजून मनामध्ये अशी शंका असते की अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना प्रत्येक जण सांगत असतो की स्फुरदची गरज हे 35 दिवसापासून 65 दिवसापर्यंत असते, पालाची गरज ही 65 दिवसाच्या पुढे असते. म्हणजे काय सुरुवातीच्या कालावधीमध्ये स्फुरद लागत नाही का? म्हणजे काय सुरुवातीच्या कालावधीमध्ये पालाश लागत नाही का? लागतो, त्याचं प्रमाण हे कमी जास्त होत असतं. याच्यामध्ये मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जो डोस आहे 100% जो आपण मागचा डोस जो सांगितला त्याच्यापैकी जवळजवळ 35% म्हणजे 30% गृहीत धरू आपण, 35% नत्र, 30% स्फुरद आणि 25% पालाश हा तुम्हाला बेसल डोस मध्ये देणं गरजेचं असतं. बेसल डोस मध्ये कसा तो डोस भरायचा हे मी तुम्हाला पुढे चर्चेमध्ये सांगेलच, पण छाटणीच्या अगोदर कमीत कमी जेव्हा तुम्हाला सांगितलं खड्डा कसा घ्यायचा आणि खड्ड्यामध्ये नत्र स्फुरद पालाशचा बॅलन्स वापर कसा करायचा, त्याच्यामध्ये तुम्हाला हा डोस भरायचा आहे. जवळजवळ तुम्हाला नत्र स्फुरद पालाश पूर्ण खरड छाटणीला जो लागतो त्याच्यापैकी 30% नत्र स्फुरद पालाश हा तुम्हाला बेसल डोस मध्ये देणं गरजेचं असतं. लक्षात घ्या, बेसल डोस मध्ये तुम्हाला हा कमीत कमी 25 ते 30% नत्र स्फुरद पालाश देणं गरजेचं असतं. बऱ्याच लोकांना वाटतं की बेसल डोस मध्ये फक्त सुपर फॉस्फेट टाकावं, पोटॅशचा वापर करू नये, नत्राचा वापर करू नये, पण नाही, तुम्हाला बेसल डोस मध्ये सुद्धा कमीत कमी 25 किलोच्या आसपास एसओपीचा वापर करणं गरजेचं असतं. आता मी त्याच्याविषयी अजून तुम्हाला पुढे सांगेल. नंतर दुसरं जे येतं ते म्हणजे खरड छाटणीनंतर 0 ते 35 दिवस म्हणजे ते आपली काडी निर्मिती आणि शेंडा वाढ ही जी स्टेज आहे, या स्टेजमध्ये जवळजवळ सर्वात जास्त लागतो तो म्हणजे 45% नत्र, 20% स्फुरद आणि 20% पालाश. म्हणजे बघा, लक्षात घ्या की सुरुवातीच्या 30 दिवसामध्ये सुद्धा स्फुरद लागत असतो, पण तो कमी क्वांटिटीमध्ये लागतो. पालाश लागत असतो तरी तो कमी क्वांटिटी लागतो. सर्वात जास्त लागतो तो म्हणजे नत्र. मग याच्या वेळेस आपण बरेच जण 35 दिवसाच्या पुढे फॉस्फरस आणि पोटॅशचं ऍप्लिकेशन करायला सुरुवात करतात. तिथंच बरेचसे शेतकरी चुकतात. म्हणून आपल्याला सुरुवातीपासून साधारणतः 15 ते 20 दिवसाच्या छाटणीनंतरच्या कालावधीपासून आपल्याला नत्र, स्फुरद आणि त्याबरोबर पालाश तुम्हाला बॅलन्स फॉर्म मध्ये तुम्हाला ग्रेड नुसार वापरणं गरजेचं असतं. याच्यामध्ये सर्वात जास्त पहिल्या स्टेजमध्ये नायट्रोजन लागतो. दुसऱ्या स्टेजमध्ये म्हणजे छाटणीनंतर 35 ते 65 दिवसाचा जो कालावधी म्हणजे सूक्ष्म घड निर्मिती. मित्रांनो, सूक्ष्म घड निर्मितीमध्ये डॉक्टर प्रकाश सरांनी सुद्धा या पॉइंटवरती जास्त जोर दिलेला होता की सूक्ष्म घड निर्मितीमध्ये तुम्हाला फॉस्फरसची खूप मोठ्या प्रमाणामध्ये गरज असते. जवळजवळ टोटल जो फॉस्फरस खरड छाटणीमध्ये लागत असतो त्याच्यापैकी
40% फॉस्फरस हा तुम्हाला 35 ते 65 दिवसाच्या कालावधीमध्ये देणं गरजेचं असतं. आणि आपण इथं चुकतो, खूप कमी क्वांटिटीमध्ये जमिनीमध्ये फॉस्फरसचा उपयोग करतो. आणि मित्रांनो, फॉस्फरस हा असा न्यूट्रंट आहे की तो कोणत्याही माती परीक्षणामध्ये अनालिसिस करा, तुम्हाला लो टू मीडियम मध्येच तो आढळतो, कुठेच तुम्हाला हाय रेंजमध्ये आढळत नाही. कारण त्याचं जमिनीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्थिरीकरण होतं, दिलेलं अन्नद्रव्य उपलब्धतेमध्ये प्रॉब्लेम येतात, ते मी तुम्हाला पुढे सांगतो. पण सांगण्याचं तात्पर्य की 35 ते 65 दिवसामध्ये सर्वात जास्त तुम्हाला स्फुरद लागत असतो. मग तुम्हाला पालाच द्यायचा नाही का? द्यायचा आहे. तर बॅलन्स फॉर्म मध्ये तुम्हाला 20% तिथं सुद्धा पालाच देणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला 65 दिवसापर्यंत तुम्हाला 40% पाला संपवायचा आहे. पहिले 30-35 दिवसामध्ये 20% आणि दुसऱ्याच्या 30-35 दिवसामध्ये 20%, असा 40% पालास तुम्हाला 65 दिवसामध्ये तुम्हाला संपवायचा आहे. आणि मग उरलेला जो पालाश आहे, म्हणजे आपण आता इथं 5% नत्र वापरलं 35 ते 65 दिवसामध्ये, 40% स्फुरद वापरलं आणि जवळजवळ 20% पालाश तुम्हाला इथं सुद्धा द्यायचा आहे. ते न्यूट्रिएंट मॅनेजमेंट कसं करायचं, कोणत्या फॉर्म मध्ये द्यायचं, मी तुम्हाला ते पुढे सांगतो, सिंपल भाषेमध्ये सांगतो. आणि नंतर खरड छाटणीनंतर साधारणतः 65 दिवसाच्या पुढे तुम्हाला नत्र थोड्या जास्त प्रमाणामध्ये, म्हणजे 15% नत्र, स्फुरद दिला नाही तरी चालतो, थोडाफार 10 ते 12% किंवा 8% स्फुरद लागतो. आणि सर्वात जास्त तो लागतो म्हणजे तो पालाश, जवळजवळ 35 ते 40% पालाश तुम्हाला 65 दिवसाच्या पुढे काडी सूक्ष्म घडाची निर्मिती झाल्यानंतर त्याची मॅच्युरिटी आणि त्याच्या पक्वतेसाठी हा लागत असतो. म्हणजे ह्या पद्धतीने तुम्हाला बेसल डोस मध्ये कमीत कमी 25 ते 30% एनपीके देणं आहे. नंतर तुम्हाला 35 दिवसापर्यंत नत्रावर जोर द्यायचा आहे. स्फुरद आणि पाला सुद्धा त्याला सपोर्टिंग ठेवायचा आहे. 35 ते 65 दिवसाच्या वेळेस तुम्हाला नत्र एकदम कमी करून स्फुरद आणि पालासवर जोर द्यायचा, जास्त करून तुमचा स्फुरद, आणि 65 दिवसाच्या पुढे थोडासा नायट्रोजन आणि त्याच्याबरोबर तुम्हाला पालाश, असं तुम्हाला थोडासा एक अंदाज येण्यासाठी हा टेबल मी तुमच्या पुढे मांडलेला आहे. 100% याच्याप्रमाणे चालता तर येणार नाही, पण एक तुम्हाला एक ढोबळ मनाने अंदाज यावा की कोणतं खत आपण कोणत्या स्टेजमध्ये जास्त पद्धतीने दिलं पाहिजे, याच्यासाठी हा टेबल देण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. तेच जे आहे ते इथं पाय चार्ट मध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, आता मित्रांनो, तुम्हाला मी जे न्यूट्रिएंट सांगितले, म्हणजे सर्वात जास्त खरड छाटणीमध्ये मुख्य अन्नद्रव्यामधला फॉस्फरस लागत असतो, पोटॅश लागत असतो, कॅल्शियम लागत असतो, मॅग्नेशियम लागत असतो, झिंक, फेरस आणि बोरॉन, हे अन्नद्रव्य सर्वात महत्वाचे असतात. याचं काही थोडंसं आपण जर पानदेट परीक्षण जर केलं तर असं लक्षात येतं की पानदेट परीक्षणामध्ये, गोडी छाटणीमध्ये आपण पूर्ण फुलोरा अवस्थेमध्ये जेव्हा पानदेट परीक्षण करतो, त्या पानदेट परीक्षणामध्ये फॉस्फरसची लेवल ही 0.283 ते 0.36 म्हणजे 360 अशा पर्सेंटेज मध्ये तुम्हाला फॉस्फरस तिथे लागत असतो. पण ऍज कम्पेअर टू तुम्ही जर सूक्ष्म घड निर्मिती म्हणजे खरड छाटणीच्या कालावधीमध्ये तुम्ही जर फॉस्फरसचा विचार केला तर गोडी छाटणीच्या फुलोरा अवस्थेपेक्षा तुम्हाला जवळजवळ 20 ते 30% फॉस्फरस तुम्हाला खरड छाटणीच्या सूक्ष्म घड निर्मितीसाठी जास्त लागत असतो. इथं तुम्हाला दिलेलं आहे जवळजवळ 0.38 ते जवळजवळ 0.47% तुम्हाला फॉस्फरस त्या काडीमध्ये असणं, देठामध्ये असणं गरजेचं असतं. त्याच वेळेस तुमच्या सूक्ष्म घडाची निर्मिती चांगल्या पद्धतीने होते. फॉस्फरसचा विचार केला तर तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या की जवळजवळ 20 ते 30% सूक्ष्म घड निर्मितीमध्ये फॉस्फरस हा फुलोरा अवस्थेपेक्षा, म्हणजे गोडी छाटणीच्या फुलोरा अवस्थेपेक्षा हा जास्त लागत असतो. म्हणून आपल्याला खरड छाटणीमध्ये फॉस्फरसचं मॅनेजमेंट करणं गरजेचं असतं. पोटॅशचं कम्पेअर केलं तर पोटॅश हा एप्रिल छाटणीमध्ये ऍज कम्पेअर टू गोडी छाटणीमध्ये जास्त लागत असतो, कमी लागत असतो. कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचा विचार करा मित्रांनो. कॅल्शियम हा असा न्यूट्रिएंट आहे की तो तुम्हाला गोडी छाटणीपेक्षा सूक्ष्म घड निर्मितीच्या कालावधीमध्ये म्हणजे खरड छाटणीमध्ये तुम्हाला जास्त लागत असतो. इथं देठचं जर तुम्हाला अन्नद्रव्याचं सर्वसाधारण प्रमाण जर इथं दाखवलेलं तुम्हाला जवळजवळ 0.72 ते 1.3% आसपास तुम्हाला सूक्ष्म घड निर्मितीच्या कालावधीमध्ये कॅल्शियम लागत असतो. आणि कम्पेअर तुम्ही जर गोडी छाटणीला केलं तर ते सुद्धा तुम्हाला 10 ते 15% हा इथं जास्त लागत असतो. मॅग्नेशियम सुद्धा तुम्ही बघितलं तर 0.87 ते 1.28% आसपास तुम्हाला सूक्ष्म घड निर्मितीच्या कालावधीमध्ये मॅग्नेशियम लागत असतो. आणि फुलोरा अवस्थेमध्ये जे पूर्ण फुलोरा अवस्था जेव्हा असते त्यावेळेस तुम्ही कम्पेअर केलं तर ते सुद्धा तुम्हाला जवळजवळ 20 ते 25% तुमचा मॅग्नेशियम हा कम्पेरेटिव्ह गोडी छाटणीपेक्षा जास्त लागत असतो. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय की सूक्ष्म घड निर्मितीमध्ये फॉस्फरस, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि तुम्ही जर मायक्रोन्यूट्रनचा थोडासा जर निरीक्षण आणि अभ्यास केला तर तुमचा झिंक, फेरस, बोरॉन
आणि मॅग्नीज हे जे अन्नद्रव्य असतात, म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य, हे सूक्ष्म अन्नद्रव्य जेवढे गोडी छाटणीमध्ये कामात येतात तेवढेच बरोबर तुम्हाला खरड छाटणीमध्ये सुद्धा गरजेचे असतात, त्यांना देणं गरजेचं असतं. कारण कोणतीही पिकामध्ये मेटाबॉलिक ऍक्टिव्हिटी होत असते, कोणती पण पिकामध्ये जी चयापचय क्रिया होत असते, ह्या चयापचय क्रियेमध्ये सर्व अन्नद्रव्य बॅलन्स फॉर्म मध्ये असणं गरजेचं असतं. तरी सुद्धा त्याच्यामधले तुम्हाला की न्यूट्रिएंट इथं सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. हे थोडंसं समजून घ्या, थोडं किचकट आहे. त्याच्यामध्ये फॉस्फरस, कॅल्शियम, मॅग्नेशियम, झिंक, बोरॉन आणि फेरस हे अन्नद्रव्य तुम्हाला एप्रिल छाटणीमध्ये मॅनेज करणं अत्यंत गरजेचं असतं. ओके, आता तुम्हाला बेसल डोस विषयी मी तुम्हाला बोललो होतो. मित्रांनो, छाटणीच्या तुम्हाला 15-10 दिवस अगोदर तुम्हाला बेसल डोस द्यायचा आहे. आता बरेच जण बेसल डोस मध्ये मायक्रोन्यूट्रिएंटचा वापर करतात. मित्रांनो, ज्या जमिनीचा पीएच हा 7.5-8च्या पुढे आहे अशा जमिनीमध्ये कृपा करून सल्फेट बेस्ड मायक्रोन्यूट्रिएंटचा वापर टाळावा. कारण सल्फेट बेस्ड मायक्रोन्यूट्रिएंट हे ज्या जमिनीचा पीएच जास्त आहे त्या जमिनीमध्ये कॅल्शियमचं प्रमाण जास्त असतं, कार्बोनेटचं प्रमाण जास्त असतं आणि अशा जमिनीमध्ये त्याचं स्थिरीकरणाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढतं. त्याच्यामुळे ज्या जमिनीचा पीएच 8च्या आसपास आहे, 8च्या पुढे आहे अशा जमिनीमध्ये सल्फेट बेस्ड मायक्रोन्यूट्रिएंट टाळायचे आणि शक्यतो बेसल डोसमध्ये कॉम्बिडोजचा वापर करणं आपल्याला टाळायचे, म्हणजे 100% द्यायचंच नाही. मग आपल्याला द्यायचं काय आहे बेसल डोस मध्ये? तर बेसल डोस मध्ये आपल्याला शेणखत, ते तर तुम्हाला सांगण्याची गरज नाही. प्रत्येक शेतकरी द्राक्ष बागेला एक तर खरड छाटणीला किंवा ऑक्टोबर छाटणीच्या अगोदर तो शेणखताचा वापर करतो. फक्त शेणखताविषयी मला तुम्हाला एवढं सांगायचे की शेणखत हे प्रॉपर जवळजवळ 80 ते 90% कुजलेलं शेणखत तुम्ही वापरलं पाहिजे. समजा ओलं शेणखत तुम्ही जमिनीमध्ये वापरलं, 50% 40% कुजलेलं आहे, बाकीचं ओलं आहे, तर अशा शेणखताचा वापर जर तुम्ही मध्ये केला मित्रांनो, तर तुमच्या जमिनीचा जो CN रेशो आहे, कार्बन नायट्रोजन रेशो, तो डिस्टर्ब होतो, तो वाढून जातो आणि तुम्हाला मग नायट्रेट नायट्रोजन असेल, अमोनिकल नायट्रोजन असेल, याला फेस करावं लागतं. नायट्रेट नायट्रोजन आणि अमोनिकल नायट्रोजनचं प्रमाण तुमच्या वेलीमध्ये, काडीमध्ये वाढून जातं आणि ते मग तुम्हाला सूक्ष्मगड निर्मितीला खूप मोठा प्रॉब्लेम करत असतं. म्हणून शेणखताचा वापर, चांगल्या कुजलेल्या शेणखताचा वापर करावा. शेणखताबरोबर कधी पण सुपर फॉस्फेट, आता ज्या जमिनीमध्ये चुनखडीचं प्रमाण 8%च्या वरती आहे, ज्या जमिनीमध्ये चुनखडीचं प्रमाण 8%च्या वरती, अशा जमिनीमध्ये फक्त सुपर फॉस्फेट वापरणं टाळावं. बाकी ज्या जमिनीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त आहे, चिगट आहे, सूक्ष्म पार्टिकल म्हणजे क्ले पार्टिकल जास्त आहे, वापसा प्रॉपर होत नाही, अशा जमिनीमध्ये तुम्ही पोरॉसिटी डेव्हलप करण्यासाठी एक सॉइल कंडिशनर म्हणून, फॉस्फरसचा सोर्स म्हणून, कॅल्शियमचा सोर्स म्हणून, सल्फरचा सोर्स म्हणून तुम्ही सुपर फॉस्फेट बिंदास्त बेसल डोस मध्ये वापरू शकता. फक्त एक काळजी घ्यायची की चुनखड जमिनीमध्ये त्याचा वापर करायचा नाही, कारण ऑलरेडी तिथं कॅल्शियम सल्फेट असतो, कॅल्शियम कार्बोनेट असतो आणि आपण सुपर फॉस्फेट टाकलं म्हणजे कॅल्शियमचं प्रमाण वाढतं, फॉस्फरस आपण तिथून देतो, तो फॉस्फरसचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्थिरीकरण होतं. म्हणून या कॅल्शियम बरोबर फॉस्फरस स्थिर होऊ नये म्हणून सुपर फॉस्फेटचा वापर फक्त चुनखड जमिनीमध्ये टाळायचा आहे. बाकी तुम्ही इतर जमिनीमध्ये बिंदास सुपर फॉस्फेट 200 किलो म्हणजे साधारणतः 4 बॅग प्रति एकर तुम्हाला द्यायचे. हे जे डोसेस तुम्हाला इथं दिले मित्रांनो, जे तुम्हाला दिसत आहे पीपीटी मध्ये, तर हे जे डोसेस आहे, हे डोसेस मी आपल्याला आपण जे मागे जे पर्सेंटेज काढले त्यानुसार थोडेसे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे कॅल्क्युलेशन करून. आता बरेचसे शेतकरी सुपर फॉस्फेट बरोबर एसओपीचा वापर करत नाही किंवा पोटॅशचा वापर करतच नाही, तर असं करणं एकदम चुकीचं आहे. पोटॅशचा वापर तुमचा बेसल डोस मध्ये होणं गरजेचं आहे, कारण आपल्या जमिनीमध्ये जरी पोटॅश जास्त असला तरी सुद्धा तो एक्सचेंजेबल फॉर्म मध्ये आहे. एक्सचेंजेबल फॉर्म मधला पोटॅश अवेलेबल फॉर्म मध्ये कन्व्हर्ट होण्यासाठी तुम्हाला बाहेरून दुसरा पोटॅश देणं गरजेचं असतं. बाहेरून दिलेला पोटॅश त्या एक्सचेंजेबल फॉर्मची जागा घेतो आणि तो एक्सचेंजेबल फॉर्म मधला पोटॅश मग अवेलेबल होतो आणि मग तो पिकाला उपलब्ध होत असतो. राहिली दुसरी गोष्ट, पोटॅशची गरज एवढ्या सुरुवातीला आहे का? हो आहे, कारण तुमची पान निर्मिती झालेली आहे, जवळजवळ तुमचे 10-10, 15-15 पानं तुमचे निर्माण झालेले आहे, सबकेन तुम्ही करणार आहे, त्याला पान झालेले आहेत, तर त्या पानाला प्रत्येक वेळेस तुम्हाला अन्नद्रव्य पुरवण्याचं काम, पाणी पुरवण्याचं काम, पानामध्ये जे पर्णरंध्र असतात त्याची उघडझाप करण्याचं काम, पानामध्ये टर्गर प्रेशर निर्माण करण्याचं काम, हे सर्व तुमचं पोटॅश करत असतं. आणि अजून दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे ते तुम्हाला काही सांगण्याची गरज नाही की पोटॅश हे तुमच्या वेलीची प्रतिकार शक्ती वाढवतं. म्हणून तुम्हाला सुरुवातीपासून पोटॅशचं ऍप्लिकेशन हे थोडं थोडं का असेना करणं गरजेचं आहे. मान्य आहे मला की पोटॅश 65 दिवसाच्या पुढे जास्त लागतो, मग त्यावेळेस तुम्हाला प्रमाण आणि ड्युरेशन हे वाढवायचे, पण सुरुवातीपासून तुम्हाला थोडा थोडा पोटॅश देणं गरजेचं आहे. हलकी जमीन असेल तर तुम्ही जास्त पोटॅश द्यावा,
क्ले सॉइल म्हणजे जास्त पाणी धरून ठेवणाऱ्या ज्या जमिनी असतात त्याच्यामध्ये पोटॅशची लेवल बऱ्यापैकी असते, म्हणून तिथं थोडासा कमी क्वांटिटीमध्ये जरी पोटॅश दिला आणि त्याच्याबरोबर थोडंसं पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया सारखा वापर केला तर तो एक्सचेंजेबल फॉर्म मधला जो पोटॅश असतो तो अवेलेबल फॉर्म मध्ये येऊ शकतो. त्याच्यानंतर तुम्हाला फॉस्फरस तुम्हाला सांगितलं जवळजवळ 30% फॉस्फरस तुम्हाला बेसल डोस मध्ये द्यायचा आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला 50 किलो 50 किलो डीएपीचा वापर ह्या सुपर फॉस्फेट बरोबर करायचा आहे. म्हणजे 200 किलो सुपर फॉस्फेट आणि त्याच्याबरोबर 50 किलो तुमचं डीएपी म्हणजे डायअमोनियम फॉस्फेट 1846 सुद्धा काही शेतकरी त्याला म्हणतात. तर याचा वापर तुम्हाला 50 किलो करायचा आहे. आणि ह्या फॉस्फरस पोटॅश बेस्ड फर्टिलायझर बरोबर तुम्हाला सल्फर द्यायचे. ऍग्रिसर्च इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचं तुम्हाला सल्फर माहिती आहे, थायोग्रीन म्हणून जे सल्फर येतं त्याचा वापर तुम्ही 6 किलो बेसल डोस मध्ये करायचा आहे. सल्फर हे उत्कृष्ट तुमचं सॉइल कंडिशनर म्हणून काम करतं. जमिनीमध्ये जो स्फुरद तुम्ही दिलाय सुपर फॉस्फेट स्वरूपात असेल किंवा डीएपी स्वरूपात असेल त्याची उपलब्धता वाढवण्यासाठी तुम्हाला इथं थायोग्रीन हा बेस्ट काम करतो. तुम्ही 6 किलो एसओपी बरोबर चांगल्या पद्धतीने मिक्स करून आणि नंतर सुपर फॉस्फेट मध्ये त्याला जर मिक्स केलं तर तो चांगल्या पद्धतीने मिक्स होतो आणि मिक्स करून तुम्ही तो 10 ते 15 दिवस अगोदर त्याचा वापर करायचा आहे. ह्या पद्धतीने तुम्हाला 25 ते 30% पूर्ण डोस पैकी बेसल डोस मध्ये एनपीकेचा वापर ग्रॅन्युलर फॉर्म मध्ये करायचा आहे. कारण ग्रॅन्युलर जे फर्टिलायझर असतात दाणेदार खतं, या दाणेदार खतांची सोल्युबिलिटी ही एकदम स्लो असते आणि स्लो रिलीज असल्यामुळे ते हळूहळू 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 पिकाला उपलब्ध होत असतात, गरजेनुसार पिकाला उपलब्ध होत असतात. नंतर आपल्याला छाटणीनंतर साधारणतः 65 दिवसाच्या पुढे 50 किलो एसओपीचा वापर करायचा ते मी तुम्हाला पुढे त्या पद्धतीने बेसल डोस विषयी तुम्हाला सांगितलंय. आता मित्रांनो स्फुरदचं जे मॅनेजमेंट करायचं या स्फुरदच्या मॅनेजमेंट विषयी स्क्रीनवरती तुम्हाला एक बॉटल दिसते. त्या बॉटलचं नाव आहे ऍग्रीप्लेक्स ओए. ऍग्रीप्लेक्स ओए. ओए म्हणजे ऑर्गॅनिक ऍसिड. ऑर्गॅनिक ऍसिड जमिनीमध्ये अत्यंत महत्वाचा रोल न्यूट्रिएंट सोल्युबिलिटीसाठी करत असतात मित्रांनो. आता ऑर्गॅनिक ऍसिड बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती असेल किंवा माहिती नसेल तर मी थोडंसं त्याच्याविषयी बोलू इच्छितो की ऑर्गॅनिक ऍसिड जे असतात हे ऑर्गॅनिक ऍसिड तुमच्या जमिनीमध्ये 3 प्रकारे डेव्हलप होत असतात किंवा तयार होत असतात. त्याच्यामध्ये एक असतं तुमचे जे रूट असतात म्हणजे मुळी जी असते त्या मुळीपासनं झायलेमद्वारे पिकामधनं काही ऑर्गॅनिक ऍसिडचं सिक्रेशन होत असतं पहिलं. दुसरं म्हणजे तुमच्या जमिनीमध्ये जे मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत सूक्ष्मजीव आहेत या सूक्ष्मजीवांच्या बॉडीमधनं काही ऑर्गॅनिक ऍसिडचं सिक्रेशन होत असतं. आणि तिसरं म्हणजे तुमच्या जमिनीमध्ये आपण जे प्लांटचे एक्स्ट्रॅक्ट टाकतो किंवा प्लांट रेसिड्यू ऍड करतो किंवा काही मार्केटमध्ये प्लांटच्या एक्स्ट्रॅक्शन तयार करून आणि काही ऑर्गॅनिक ऍसिडची निर्मिती केलेली आहे. तर ह्या 3 फॉर्म मधनं जमिनीमध्ये ऑर्गॅनिक ऍसिडची निर्मिती होत असते आणि हे ऑर्गॅनिक ऍसिडच तुमच्या जमिनीमध्ये दिलेल्या अन्नद्रव्याला पिकाला उपलब्ध करून देण्यासाठी सर्वात महत्वाचा रोल करत असतात. ऑर्गॅनिक ऍसिड म्हणजे काय? 100% ऑर्गॅनिक 100% सेंद्रिय बेस तो असतो. सेंद्रिय त्याला का म्हणतात? कारण त्याच्यामध्ये कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन याचा संबंध असतो किंवा याचं पर्सेंटेज असतं, त्याच्यामुळे त्याला ऑर्गॅनिक ऍसिड म्हणतात, सेंद्रिय अम्ल म्हणतात. आता हा जो ऑर्गॅनिक ऍसिड आहे समजा आता ऍग्रीप्लेक्स ओए उदाहरण घेतलं. ऍग्रीप्लेक्स ओए मित्रांनो हे असं ऑर्गॅनिक ऍसिड आहे की त्याच्यामध्ये लिग्नोसल्फोनिक ऍसिड आहे. लिग्नोसल्फोनिक ऍसिड हे जे आहे हे लिग्निन पासून तयार केलेलं ऍसिड आहे. म्हणजे झाडाच्या सालीपासून एक्स्ट्रॅक्ट करून लिग्निन काढून त्याच्यावरती प्रक्रिया करून लिग्नोसल्फोनिक ऍसिड बनवलेलं आहे. आणि हे लिग्नोसल्फोनिक ऍसिड तुमच्या जमिनीमध्ये जर तुम्ही स्फुरदयुक्त खताबरोबर जर दिलं, लक्षात घ्या हे जे लिग्नोसल्फोनिक ऍसिड म्हणजे 100% ऑर्गॅनिक ऍसिड हे जर तुम्ही जमिनीमध्ये जेव्हा पण कोणतंही स्फुरदयुक्त खत देत आहेत, 1261 देत आहेत, 05234 देत आहेत, 06020 ग्रेड देत आहेत, ह्या ग्रेड बरोबर जर तुम्ही त्याला जर वापरत राहिले प्रत्येक स्टेजमध्ये तर 100% तुमच्या स्फुरदची 50 ते 60% कार्यक्षमता वाढवण्याचं काम तुमचं हे ऍग्रीप्लेक्स ओए जमिनीमध्ये करणार आहे. त्याचे भरपूर फायदे आहेत. जमिनीमध्ये सूक्ष्म जीवाणूंचं अन्न म्हणून ते काम करतं, सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढवण्याचं काम करतं, सूक्ष्मजीवांची संख्या वाढवण्याचं काम करतं. या सर्व गोष्टी जमिनीमध्ये केव्हा होतात? जेव्हा तुमच्या जमिनीमध्ये ऑर्गॅनिक ऍसिडची निर्मिती होत असते. ऑर्गॅनिक ऍसिड तुमचं सेंद्रिय खत जेव्हा तुम्ही जमिनीमध्ये टाकतात, सूक्ष्मजीव तेव्हा त्याला जेव्हा डिकम्पोज करतात तेव्हा त्या डिकम्पोज झाल्यानंतर त्या सेंद्रिय घटकापासून सुद्धा ऑर्गॅनिक ऍसिडचं सिक्रेशन होतं. मग हे आपलं ऍग्रिसर्च इंडिया कंपनीचं ऍग्रीप्लेक्स ओए हे 100% लिग्निन बेस्ड ऑर्गॅनिक ऍसिड आहे. ते आपण बाहेरून इम्पोर्ट केलेलं आहे. त्याच्यामुळे आपण स्वतः काही ते मॅन्युफॅक्चरिंग करत नाही.
हे जे एवढं सुंदर आहे की तुम्ही याला डायरेक्ट हातावरती जरी ओतलं, म्हणजे हजार्डस जो आहे त्याचा, म्हणजे जो आपल्याला धोका असतो ऍसिड पासून, समजा त्याची वाफ डोळ्यात गेली किंवा काही थेंब तुमचे आतमध्ये गेले किंवा तुमच्या हातावर ते पडलं तर तुम्हाला इजा होऊ शकते. ऍसिड जे केमिकल ऍसिड असतात ते. तर हे आहे, हे 100% ऑर्गॅनिक असल्यामुळे तुम्ही हातावर जरी त्याला ओतून घेतलं तरी सुद्धा तुम्हाला कोणतीही इजा होत नाही. मित्रांनो, ह्या ऍग्रीप्लेक्स ओएचा वापर तुम्हाला फॉस्फरस युक्त खताबरोबर जेव्हा तुम्ही ड्रीप मधनं देणार आहे, 100% वॉटर सोल्युबल आहे. याची तुम्हाला खासियत जर तुम्हाला एक प्रयोग करून बघायचा असेल तर तुम्ही करू शकता. एक साधारणतः एक 500 ml काचेच्या ग्लासमध्ये तुम्ही 0.32 घ्यायचे. मी काय सांगतो लक्षात घ्या, साधारणतः एक 500 ml काचेच्या ग्लासामध्ये 0.32 घ्यायचे पाण्यामध्ये, आणि त्या 0.34 मध्ये कोणतंही सल्फेट बेस मायक्रोन्यूट्रन टाकायचे, म्हणजे झिंक सल्फेट असेल, फेरस सल्फेट असेल, मॅग्नीज सल्फेट असेल, ते तुम्ही त्याच्यामध्ये टाकायचे. टाकल्यानंतर ते 1 मिनिटामध्येच ते द्रावण पूर्णतः फुटतं म्हणजे त्याचं प्रेसिपिटेशन होतं. त्या 0.34 मधला फॉस्फरस आणि झिंक सल्फेट मधला झिंक एकत्र येतो आणि झिंक फॉस्फेट तयार होतो. आणि हा झिंक फॉस्फेट जमिनीमध्ये इनसोल्युबल असतो, तो पिकाला उपलब्ध होऊ देत नाही. मग अशा स्थिर झालेल्या किंवा प्रेसिपिटेट झालेल्या सोल्युशन मध्ये तुम्ही जर समजा 1.5 ते 2 मिली ऍग्रीप्लेक्स ओए टाकलं तर ते फुटलेलं द्रावण, प्रेसिपिटेट झालेलं द्रावण 100% सोल्युबल होऊन जातं. आणि तुम्हाला माहितीये, जे अन्नद्रव्य पाण्यामध्ये 100% सोल्युबल झालं तेच अन्नद्रव्य मुळीद्वारे अपटेक होत असतं. म्हणून स्फुरदचं जमिनीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्थिरीकरण होतं. स्फुरद तुम्ही जमिनीमध्ये दिला, समजा ग्रॅन्युलर फॉर्म मधला दाणेदार स्वरूपातील स्फुरद जमिनीमध्ये दिला तर जवळजवळ 85% तो स्फुरद जमिनीमध्ये स्थिर होतो. म्हणजे 10 ते 15% तो पिकाला उपलब्ध होतो. समजा चुनखड जमीन असेल तर 5% तो पिकाला उपलब्ध होतो. म्हणजे स्थिरीकरणाचा सर्वात मेजर प्रॉब्लेम. दुसरं, स्फुरद तुम्ही जेव्हा जमिनीमध्ये देतात तर तो 100% जमिनीमध्ये इमोबाईल आहे. म्हणजे जिथं तुम्ही दिला तिथून तो मुळीपर्यंत सुद्धा जाऊ शकत नाही. त्याची मोबिलिटी जमिनीमध्ये जर तुम्ही चेक केली किंवा अभ्यासली तर साधारणतः 2 ते 3 mm पर हावर हे त्याचं ट्रॅव्हलिंग आहे. म्हणजे एवढा तो स्लो जमिनीमध्ये चालत असतो किंवा वाहत असतो. म्हणून कधीही स्फुरद डायरेक्टली पिकाला उपलब्ध होत नाही. मुळी त्याच्याजवळ जाते आणि मुळी त्याच्याजवळ गेल्यानंतर ती मुळी त्याला ऍब्सॉर्ब करत असते, त्याला उचलत असते. म्हणजे एवढा इमोबाईल तो जमिनीमध्ये असतो. आणि स्फुरद हा असा घटक आहे, तो एनायन आहे, त्याच्यावरती निगेटिव्ह चार्ज आहे. आणि निगेटिव्ह चार्ज असल्या कारणाने तो तुमच्या जमिनीमधील जे कॅटायन आहेत त्याच्या बरोबर संयोग पावतो. समजा की जसं की कॅल्शियम आहे, कॅल्शियम बरोबर एकत्र आला तर कॅल्शियम फॉस्फेट तयार होतं. समजा फेरस कॅटायन आहे, फेरस बरोबर एकत्र आला तर फेरस फॉस्फेट तयार होतं. झिंक बरोबर एकत्र आला तर झिंक फॉस्फेट तयार होतं, मॅग्नीज फॉस्फेट तयार होतं, कॉपर फॉस्फेट तयार होतं. आणि हे जमिनीमध्ये जे कॅटायन असतात ह्या कॅटायन बरोबर त्याचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्थिरीकरण होतं. आणि स्थिर झालेले अन्नद्रव्य वेगळ्या फॉर्म मध्ये तयार झाल्यामुळे ते पिकाला उपलब्ध होऊ शकत नाही, ते इनसोल्युबल असतात. मग हे इनसोल्युबल फॉर्म मधले अन्नद्रव्य पिकाला सोल्युबल करण्याचं काम तुमचं हे ऍग्रीप्लेक्स ओए करणार आहे. ऍग्रीप्लेक्स ओए तुम्ही जर फॉस्फरस युक्त खताबरोबर दिलं, समजा तुम्ही आता 5 किलो 12 एक्सेस देताय तर त्या 5 किलो बरोबर तुम्ही साधारणतः 500 ते 1 लिटर पर्यंत ऍग्रीप्लेक्स ओए तुम्ही त्याच्याबरोबर दिलं. समजा तुम्हाला प्रत्येक फॉस्फरसच्या डोसमध्ये समजा 6 ते 7 आपण फॉस्फरसचे डोस देणार आहे, तर प्रत्येक फॉस्फरसच्या डोसमध्ये जर तुम्ही ठरवलं, मी सांगतो की तुम्ही प्रत्येक फॉस्फरसच्या डोसमध्ये ऍग्रीप्लेक्स ओएचा वापर करा. 500 ml, समजा जमीन तुमची चांगली असेल, अन्नद्रव्य आपटेक चांगलं होत असेल तर तुम्ही 500 ml पर्यंत वापर करा. समजा चुनखडीचं प्रमाण जास्त आहे, क्षारांचं प्रमाण जास्त आहे, पाणी खूप शारपट आहे, अशा ठिकाणी तुम्हाला मॅनेजमेंट करायचं असेल तर ऍग्रीप्लेक्स ओएचा डोस थोडा वाढवून घ्या. 1 लिटर पर्यंत तुम्ही ऍग्रीप्लेक्स ओएचा वापर करा. पण जेव्हा तुम्ही फॉस्फरसचा डोस देणार आहे त्याच्याबरोबर तुम्ही ऍग्रीप्लेक्स ओएचा डोस द्या. 100% लिग्निन आहे. मित्रांनो, लिग्निन ऑर्गॅनिक ऍसिड असल्यामुळे ते जमिनीमध्ये गेल्यानंतर ते 2 स्थिर झालेल्या अन्नद्रव्यांना ब्रेक करतं. ब्रेक केल्यानंतर जो कॅटायन असतो, म्हणजे समजा झिंक फॉस्फेट स्थिर झाला जमिनीमध्ये, तो झिंक फॉस्फेट ब्रेक होईल, कारण ऍसिड येते, ऑर्गॅनिक ऍसिड आहे. ऍसिड काय करतं, तुमचा तो बॉन्ड ब्रेक करतं. तुम्ही केमिकल ऍसिड टाका, ते सुद्धा तुमचा बॉन्ड ब्रेक करणार. पण ऑर्गॅनिक ऍसिड आणि केमिकल ऍसिड मध्ये फरक काय आहे, बॉन्ड ब्रेक केल्यानंतर जो कॅटायन आहे, फेरस जो आहे, या फेरसला चिलेशन करण्याचं काम तुमचं ऑर्गॅनिक ऍसिड करतं. ते काम तुमचं केमिकल ऍसिड करू शकणार नाही. फॉर एक्झाम्पल, समजा तुम्ही H2SO4 जमिनीमध्ये टाकलं. H2SO4 म्हणजे काय, सल्फ्युरिक ऍसिड. सल्फ्युरिक ऍसिड जमिनीमध्ये टाकलं तर सल्फ्युरिक ऍसिड H2SO4 जर तुमच्या जमिनीमध्ये, तुम्ही का टाकता सल्फ्युरिक ऍसिड, तुमच्या जमिनीमध्ये चुनखड आहे किंवा तुमच्या जमिनीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये क्षार आहे. मग चुनखड जमिनीमध्ये जर तुम्ही H2SO4 टाकलं तर चुनखड जमिनीमध्ये कॅल्शियम ऑलरेडी जास्त असतो आणि H2SO4 मधला जो सल्फेट असतो, SO4 म्हणजे सल्फेट,
हा सल्फेट त्या कॅल्शियम बरोबर रिॲक्ट होतो आणि कॅल्शियम सल्फेट तयार होतो आणि कॅल्शियम सल्फेट हा पाण्यामध्ये स्लोली रिलीज होतो, हळूहळू तो पिकाला उपलब्ध होतो, म्हणून तो सुद्धा एक वेगळा फॉर्म तयार झाल्यामुळे त्याची सुद्धा अवेलेबिलिटी कमी होते आणि ते पिकाला उपलब्ध होण्यासाठी त्रास देत असतं. दुसरं म्हणजे समजा तुम्ही जमिनीमध्ये फॉस्फरिक ऍसिडचा वापर केला, केमिकल ऍसिड आहे फॉस्फरिक ऍसिड, तुम्ही फॉस्फरिक ऍसिडचा वापर केला, समजा तुमच्या जमिनीमध्ये कॅल्शियम आहे, तर हा कॅल्शियम त्या फॉस्फरिक ऍसिड मधल्या फॉस्फरस, फॉस्फरिक ऍसिड म्हणजे काय, H2PO4, हा H2PO4 मधला जो PO4 आहे, या PO4 बरोबर हा कॅल्शियम म्हणजे चुनखडयुक्त जमिनीमधला कॅल्शियम किंवा मॅग्नेशियम असेल किंवा फेरस असेल, तो जमिनीमधला जो चिलेटेड कॅटायन आहे, हा कॅटायन तुमच्या ह्या फॉस्फरिक ऍसिड मधला जो फॉस्फेट असतो त्याच्याबरोबर रिॲक्ट होतो आणि रिॲक्ट झाल्यामुळे परत त्याचं स्थिरीकरण होतं, म्हणजे कॅल्शियम फॉस्फेट तयार होतं. आपण कशासाठी देतोय, सोल्युबिलिटीसाठी. पण ऍसिड, केमिकल ऍसिडचा एकच प्रॉब्लेम आहे, ते इझिली लवकर सोल्युबल करतं आणि लवकर सोल्युबल केल्यानंतर ते त्या कॅटायनला चिलेट करू शकत नाही. चिलेट करणं म्हणजे कोटिंग करू शकत नाही. केमिकल ऍसिड कधीच कॅटायनला कोटिंग करत नाही, चिलेशन करत नाही. म्हणून काही कालांतरानंतर जर समजा तुमच्या पिकाचं आपटेक आणि त्या न्यूट्रिएंटची सोल्युबिलिटी याचं जर समजा व्यवस्थित जमलं नाही किंवा त्याचं ड्युरेशन जर व्यवस्थित झालं नाही, आपटेक जेव्हा होते तेव्हाच फॉस्फरसची सोल्युबिलिटी झाली पाहिजे, असं जर तुमचं जमलं नाही, तर हे जे केमिकल ऍसिड असतं, हे केमिकल ऍसिड जे सोल्युबल केलेलं जे न्यूट्रिएंट असतं त्याला परत स्थिरीकरण त्याचं होत असतं. म्हणजे फेरस फॉस्फेट जमिनीमध्ये तयार झाला आहे, तुम्ही सल्फ्युरिक ऍसिडचा वापर केला तर फेरस फॉस्फेट वेगळा होईल, फेरस वेगळा होईल, फॉस्फेट वेगळा होईल, पण त्या फेरसला चिलेशन होणार नाही. चिलेशन झालं नसल्यामुळे तो फेरस परत काही कालांतराने परत त्या फॉस्फरस बरोबर किंवा इतर न्यूट्रिएंट बरोबर स्थिर होतो. म्हणजे केमिकल ऍसिड हे तात्पुरते त्या न्यूट्रिएंटला सोल्युबल करतात, पण केमिकल ऍसिड हे चिलेशन करू शकत नाही. मग ऍग्रीप्लेक्स ओए काय करतं, हे सोल्युबल पण करतं, 100% सोल्युबल करतं आणि सोल्युबल केल्यानंतर त्या फेरसला, त्या झिंकला चिलेशन करतं आणि चिलेशन केल्यामुळे तो फेरस, तो झिंक, तो कॅल्शियम परत दुसऱ्यांदा स्थिर होत नाही आणि स्थिर होत नसल्यामुळे तो हळूहळू पिकाला उपलब्ध होतो. मित्रांनो, हे मी तुम्हाला का समजून सांगतोय, कारण खरड छाटणीला फॉस्फरस व्यवस्थापनामध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये फॉस्फरसचा वापर करतो, पण त्याचं आपटेक किती पद्धतीने होतं, किती प्रमाणामध्ये होतं याच्याकडे आपण लक्ष देत नाही. आणि हे जे असतात केमिकल ऍसिड हे कृत्रिमरित्या बनवलेले असतात आणि हे जे ऑर्गॅनिक ऍसिड असतात ते कसे बनवतात ते तुम्हाला सांगितलं मी. केमिकल ऍसिडचा वापर तुम्हाला थोड्या कमी प्रमाणामध्ये आणि कंटिन्यू वापरावं लागतं. केमिकल ऍसिड हे तुम्हाला कंटिन्यू वापरावं लागतं, कारण एकदा सोल्युबल झालं का परत ते स्थिर झालेलं असतं, परत त्याचा वापर करावा लागतो, परत स्थिर झालेलं असतं, परत त्याचा वापर करावा लागतो, कारण ते चिलेशन करत नाही, कारण ते चिलेशन केलं नसल्यामुळे ते परत स्थिरीकरणाचे प्रॉब्लेम होतात. तसं तुमचे हे सेंद्रिय आम्ल असतात किंवा ऍग्रीप्लेक्स ओए जे आहे हे तुम्ही थोडं जास्त प्रमाणामध्ये वापरल्यानंतर ते चिलेशन केल्यामुळे हळूहळू हळूहळू त्या न्यूट्रिएंटला सोल्युबल करतं आणि ते पिकाला उपलब्ध करतं. म्हणजे लॉंग टर्म काम करायचं असेल तर तुम्हाला ऑर्गॅनिक ऍसिडचा वापर, ऍग्रीप्लेक्स ओएच्या सारख्या ऍसिडचा वापर बाहेरून फॉस्फरस युक्त खताबरोबर केलेला कधीही तुम्हाला फायदेशीर ठरतो. नंतर पुढचा जो विषय आपला ऍग्रीप्लेक्स ओए विषयी तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये मला विचारू शकतात. याच्या अजून काही फायदे आहेत, म्हणजे फिजिकल, केमिकल आणि बायोलॉजिकल ह्या तिन्ही ज्या प्रॉपर्टी आहे तुमच्या जमिनीच्या, या प्रॉपर्टी सुधारण्याचं काम तुमचं हे ऍग्रीप्लेक्स ओए करणार आहे. आपल्याला तो उद्देश ठेवायचा नाही समोर, आपल्याला समोर जो उद्देश ठेवायचा तो म्हणजे फॉस्फरस युक्त खताला उपलब्ध करून देण्याचं काम आणि जमिनीमध्ये अजून जे कॅटायन आहेत ते कॅटायनचं चिलेशन करून लॉंग टर्म ते कॅटायन पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम तुमचं हे ऍग्रीप्लेक्स ओए करणार आहे. याचा डोस तुम्हाला 500 ml पासून ते 1 लिटर पर्यंत प्रत्येक फॉस्फरस युक्त खताबरोबर वापरायचे. खरड छाटणीमध्ये कमीत कमी 3 ते 4 लिटर पर्यंत तुम्ही पूर्ण सीझन मध्ये ऍग्रीप्लेक्स ओएचा वापर करू शकता. आता मी काही शेड्यूल बनवलेले आहे, या शेड्यूल मध्ये टप्प्याटप्प्याने डोसेस कसे द्यायचे याच्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. त्याच्यामध्ये तुम्हाला स्लाइड मध्ये दिसत असेल की छाटणी नंतर तुम्हाला फर्टिगेशन जे आहे हे फर्टिगेशन छाटणी नंतर 15 दिवसांनीच चालू करायचे. त्याच्या अगोदर कधीच तुम्ही 13-0-45 असेल, कॅल्शियम नायट्रेट असेल, 12-61 असेल, कधीच तुम्ही जमिनीमध्ये देऊ नका. कारण मित्रांनो, याच्यामध्ये सायन्स असं सांगतं की जोपर्यंत त्या वलांड्याला, त्या काडीला फुटवे निघत नाही, 3-4 पानं डेव्हलप होत नाही, ते खालचं पान जोपर्यंत हिरवं होत नाही, त्या पानामध्ये जोपर्यंत फोटोसिंथेसिस ऍक्टिव्हिटी होऊन अन्न तयार होत नाही, तोपर्यंत जमिनीमधनं दिलेलं अन्नद्रव्य झाड उचलू शकत नाही.
मग तुम्ही म्हणाल मग ते पान कसं काय बाहेर आले, तर तुमच्या गाडीमध्ये जे स्टोरेज असतं त्या स्टोरेजचा वापर करून ते पान तुमचं बाहेर आलेलं असतं. म्हणून छाटणीनंतर साधारणतः तुम्हाला 15 दिवसांनी पहिलं ऍप्लिकेशन करायचंय ते म्हणजे 1261 आणि झिंक. तुम्हाला आता मी झिंकचा वापर इथं का करायचा आहे, कारण झिंक हे जमिनीमधील काही एन्झाईम्स असतात, त्या एन्झाईमचं सिंथेसिस करण्यामध्ये सुद्धा मेजर रोल करत असतात. सॉरी, पिकामधील एन्झाईम निर्मिती मध्ये सुद्धा काम करत असतात. आणि सुरुवातीला मुळींची चांगली वाढ होण्यासाठी फॉस्फरस आणि झिंक मेजर रोल करत असतो. कारण तुम्हाला माहिती आहे फॉस्फरस हा मुळींची डेव्हलपमेंटसाठी सुद्धा काम करत असतो. म्हणून सुरुवातीला पांढरी मुळीची चांगली ग्रोथ होण्यासाठी, आणि तुम्हाला बोललो मी 15 दिवसापासून तुम्हाला फॉस्फरसचा वापर करायचा आहे. म्हणून फॉस्फरस हा भाव तुम्हाला 35 दिवसाला लागतोय म्हणून 35 दिवसाला द्यायचा, त्याच्या पुढे द्यायचा असं कृपा करून करू नये. तुम्हाला समजा हे जर शेड्यूल पाहिजे असेल, याचे ऍप्लिकेशन पाहिजे असेल, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचा मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकल्यानंतर त्या मोबाईल नंबर कृपया व्हॉट्सअप मोबाईल नंबर टाका, म्हणजे जेणेकरून व्हॉट्सअपवरती तुम्हाला ते जे शेड्यूल बनवलेलं आहे ते शेड्यूल आम्हाला शेअर करता येईल, तुमच्याशी कम्युनिकेशन वाढवता येईल. पहिलं ऍप्लिकेशन तुम्हाला ऍग्रीप्लेक्स ओए, ज्याच्यावरती मी तुम्हाला जवळजवळ 5 ते 7 मिनिटं मी लेक्चर दिलेलं आहे. हे ऍग्रीप्लेक्स ओए तुम्हाला जमिनीमध्ये 500 ml, त्याबरोबर 1261 घ्यायचे 5 किलो, आणि त्याच्याबरोबर साधारणतः रिलीज झिंक म्हणजे चिलेटेड ईडीटीए स्वरूपातील जे आपल्या कंपनीचं झिंक आहे, आपल्या कंपनीचे जे ईडीटीए स्वरूपातील जे न्यूट्रिएंट भेटतात मार्केटमध्ये ते रिलीज नावाने भेटतात. रिलीज झिंक, रिलीज फेरस, रिलीज कॉपर, रिलीज कॅल्शियम या नावाने आपले ईडीटीए स्वरूपातील चिलेटेड न्यूट्रिएंट भेटत असतात. मित्रांनो, चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंटची खासियत किंवा ते चांगलं आहे हे जर तुम्हाला ओळखायचं असेल तर ईडीटीए चिलेट कोणतंही न्यूट्रिएंट घ्यायचं आणि ते फॉस्फरसयुक्त खतामध्ये टाकायचं. समजा फॉस्फरसयुक्त मध्ये खतामध्ये जर टाकलं, समजा ते द्रावण जर फुटलं नाही, 100% कॉम्पिटेबल जर ते झालं का, समजायचं की ते अत्यंत क्वालिटीचं चिलेटेड आहे, चिलेटेड न्यूट्रिएंट आहे. तुम्ही आपल्या ऍग्रीसर्चचं कोणतंही प्रॉडक्ट घ्या, तुम्ही फॉस्फरसयुक्त खताबरोबर टाका, ते 100% कॉम्पिटेबल होतं. म्हणजे काय, की जो चिलेटिंग एजंट वापरलाय त्याची क्वालिटी आहे ती इतकं उत्कृष्ट असल्यामुळे हे प्रॉपर त्या झिंकला चिलेट करून ठेवतं, आणि जमिनीमध्ये पाण्यामध्ये जो फॉस्फरस तुम्ही टाकलाय 05234 स्वरूपात, त्या फॉस्फरस बरोबर तो झिंक एकत्र येऊ शकत नाही, तो 100% कॉम्पिटेबल होतो. मी पहिला डोस तुम्हाला 15व्या दिवशी तो द्यायचा आहे. 20व्या दिवशी तुम्हाला परत 1261चा डोस द्यायचा आहे, पण त्याच्याबरोबर तुम्हाला एसओपी द्यायचंय. एसओपी साधारणतः 3 ते 4 किलो, 1261 तुमचं 5 किलो आणि ऍग्रीप्लेक्स ओए तुमचं 500 ml. दर 5 दिवसाला 15 दिवसापासून ते जवळजवळ 65 दिवसापर्यंत दर 5-5, 6-6 दिवसाच्या अंतराने तुम्हाला जमिनीमध्ये फॉस्फरसचा वापर करायचा आहे. जवळजवळ 15 दिवसापासून ते 65 दिवसापर्यंत आपल्याला ग्रेड चेंज करायचे आहेत, पण फॉस्फरसचा डोस तुमचा जायला पाहिजे. मग 15व्या दिवशी 20व्या दिवशी तुम्ही 1261 वापरलं, त्याच्याबरोबर ऍग्रीप्लेक्स ओए वापरलं, पहिल्या वेळेस तुम्ही झिंक वापरलं, दुसऱ्या वेळेस एसओपीचा वापर केला. नंतर तुमच्या खरड छाटणीला मायक्रोन्यूट्रिएंटची आपण ऍप्लिकेशन कुठेच केलेलं नाही. स्प्रे मधून आपण काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे, पण जमिनीमध्ये तुम्हाला मायक्रोन्यूट्रिएंटचं ऍप्लिकेशन करायचं असेल तर तुम्हाला कॉम्बिडोस किंवा सल्फेट बेस्ड मायक्रोन्यूट्रिएंटचा वापर करण्याची गरज नाही. तुम्ही छाटणीनंतर 25 दिवसाने आणि साधारणतः 45 ते 50 दिवसाने असे 2 ऍप्लिकेशन तुम्हाला 2-2 किलोचे मिंगल म्हणून जे मायक्रोन्यूट्रिएंट ऍग्रीसर्च येतं, हे तुम्हाला दिसतंय पुढे स्लाइड मध्ये. मिंगल बऱ्याच शेतकऱ्यांनी वापरलंय, बरेच शेतकरी त्याचे फॅन आहेत, खूप मोठा ब्रँड आहे ऍग्रीसर्चचा. तर तुम्ही ह्या मिंगल या मायक्रोन्यूट्रिएंटचा वापर 25व्या दिवशी आणि 35व्या दिवशी असं 2 वेळेस जमिनीमध्ये करू शकता. मित्रांनो, तुम्ही मिंगलचा वापर जमिनीमध्ये जर 2 वेळेस ह्या टप्प्याटप्प्याने जर केला तर तुमच्या जमिनीमध्ये दुसरं चिलेटेड किंवा दुसरं सल्फेट बेस्ड मायक्रोन्यूट्रिएंट देण्याची गरज पडणार नाही. कारण याच्यामध्ये सर्व म्हणजे फेरस, मॅग्नीज, झिंक, कॉपर, बोरॉन, मॉलिब्डेनम हे 6 अन्नद्रव्य चांगल्या पद्धतीने चांगल्या प्रमाणामध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे जे मिंगल आहे याला ग्लायसिनने चिलेट केलेलं आहे. ग्लायसिन हे ऑर्गॅनिक ऍसिड आहे जे चिलेटिंग एजंट म्हणून काम करतं, आणि जमिनीमध्ये ऑर्गॅनिक ऍसिड तुम्ही जर खताच्या स्वरूपात दिलं तर त्याची कार्यक्षमता, त्या मायक्रोन्यूट्रिएंटची कार्यक्षमता वाढवण्यासाठी सुद्धा ते काम करतं. मित्रांनो, अजून एक आनंदाची गोष्ट म्हणजे मिंगल तुम्ही 1261 बरोबर किंवा 05234 बरोबर किंवा कोणत्याही फॉस्फेट बेस्ड फर्टिलायझर बरोबर जरी तुम्ही दिलं तरी सुद्धा 1% सुद्धा ते फुटत नाही. एवढी त्याची चिलेटिंग एजंट जे आहेत त्याच्यामध्ये वापरलेले ते एवढे क्वालिटीचे असल्यामुळे ते सुद्धा फुटत नाही. तुम्ही 25व्या दिवशी आणि 45व्या दिवशी असं 2 टप्प्यामध्ये मिंगल 2 किलो, त्याच्याबरोबर मॅग्नेशियम सल्फेट साधारणतः 5 किलो आणि थायोग्रीन जे आपल्या कंपनीचं सल्फर येतं
प्रत्येकाला माहिती आहे 100% ड्रीप मधनं जाणारं 100% पाण्यामध्ये घुलनशील होऊन मुळापर्यंत पोहोचवणारं हे आपलं थायोग्रीन आहे. त्याचा वापर तुम्ही जमिनीमध्ये साधारणतः 3-3 किलोचे 2 डोस मायक्रोन्यूट्रिएंट बरोबर करायचे, जेणेकरून मायक्रोन्यूट्रिएंटची कार्यक्षमता वाढवण्यासाठी सुद्धा ते मदत करतं आणि जमिनीमध्ये इतर जे अन्नद्रव्य त्याची सुद्धा उपलब्ध करण्यासाठी ते काम करतं. म्हणून थायोग्रीनचा वापर आणि मॅग्नेशियम सल्फेटचा वापर तुम्हाला करायचा आहे. मॅग्नेशियम सल्फेटचा वापर तुम्हाला खरड छाटणीमध्ये मोठ्या प्रमाणात करावा लागतो. आता मी मॅग्नेशियम सल्फेटचा वापर का सांगतोय, कारण आपल्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात पोटॅश आहे आणि पोटॅश असल्या कारणाने काय होतं मित्रांनो, पोटॅश हा मॅग्नेशियमला आणि कॅल्शियमला मोठ्या प्रमाणात दाबत असतो, त्याची अवेलेबिलिटी होऊ देत नाही. म्हणून मॅग्नेशियमचा वापर तुम्हाला टप्प्याटप्प्याने 52-34 बरोबर असेल किंवा मिंगल बरोबर असेल, तुम्हाला टप्प्याटप्प्याने मॅग्नेशियम सल्फेट पूर्ण सीझन मध्ये साधारणतः 25 ते 30 किलो प्रति एकर वापरणं गरजेचं असतं. आता साधारणतः मी तुम्हाला 15 दिवस, 20 दिवस, 25 दिवस हे 3 दिवसामध्ये काय काय द्यायचं ते सांगितलं. छाटणीनंतर 30व्या दिवशी तुम्हाला जे फुटवे निघतात त्या फुटवे निघाल्यानंतर बऱ्याचशा फुटव्यांवरती फेरसची कमतरता दिसत असते. म्हणून जमिनीमध्ये जे इड्डा फेरस येतं, आपल्या कंपनीचं लोहा ड्रीप नावाने इड्डा फेरस येतं, ज्याच्यामध्ये 6% चिलेटिंग इड्डा चिलेटिंग फेरस आहे, जो जमिनीमध्ये 9 pH पर्यंत पिकाला उपलब्ध होऊ शकतो. जमिनीमध्ये आपण रिलीज फेरस द्यायचा नाही तर इड्डा फेरस द्यायचा आहे, कारण रिलीज फेरस हा 7.5-7 pH पर्यंत उपलब्ध होतो. तिथून पुढे त्याचं ऑक्सिडेशन होतं आणि फेरिक मध्ये त्याचं रूपांतर होतं. म्हणून शक्यतो इड्डा फेरसच तुम्ही जमिनीमध्ये द्यायचंय. त्याच्याबरोबर जो प्रोबियॉन, ज्याच्यामध्ये जो 62.5% वेगवेगळ्या प्रकारचे अॅमिनो ऍसिड्स आहेत. अॅमिनो ऍसिड म्हणजे हे सुद्धा ऑर्गॅनिक ऍसिड आहे मित्रांनो. तुम्हाला ऑर्गॅनिक ऍसिडचं नाव जर तुम्हाला वाचून दाखवलं मी, तो ऑर्गॅनिक ऍसिड मार्केटमध्ये जे भेटतात जसं की सायट्रिक ऍसिड आहे, लिग्नोसल्फोनिक ऍसिड आहे, अॅमिनो ऍसिड आहे, परत ग्लुटॅमिक ऍसिड आहे, परत अजून मॅलिक ऍसिड आहे, त्याच्यानंतर सक्सिनिक ऍसिड आहे, टार्टारिक ऍसिड आहे, ह्युमिक ऍसिड आहे, फल्विक ऍसिड आहे, हायमोटोमोलॅनिक ऍसिड आहे. बरेचसे ऑर्गॅनिक ऍसिड मार्केटमध्ये जमिनीमध्ये हे पिकाला अन्नद्रव्य उपलब्ध करून देण्याचं काम, जमिनीमधील रायझोस्पिअरचा पीएच बॅलन्स ठेवण्याचं काम जमिनीमध्ये करत असतात. म्हणून ह्या लोहा ड्रीप बरोबर तुम्हाला प्रोबियॉन, जे की व्हाईट रूट डेव्हलपमेंटसाठी तुम्हाला जमिनीमध्ये चांगल्या पद्धतीने काम करेल, तर 1 लिटर प्रति एकर या पद्धतीने तुम्हाला 30व्या दिवशी तुम्हाला प्रोबियॉन द्यायचे. मित्रांनो, हे जे डोसेस दिले तुम्हाला, हे एकदम प्रॅक्टिकली अभ्यास करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. छाटणीनंतर 35व्या दिवशी तुम्हाला ॲग्रीप्लेक्स ओए परत 1261 बरोबर द्यायचे, त्याच्याबरोबर एसओपी द्यायचे. म्हणजे जो 20व्या दिवशी जो डोस दिला आपण, तो डोस आपल्याला इथे रिपीट करायचा आहे. नंतर छाटणीनंतर 40 दिवसापासून ते 65 दिवसापर्यंत, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही सबकेन करतात, तर सबकेन केल्यानंतर तुम्हाला 1261 डोस हा थांबवायचा आहे आणि 1261च्या ऐवजी जिथं नत्र जाणार नाही तो डोस वापरायचा. म्हणजे एक तर तुम्ही 0.60-20 वापरू शकतात किंवा 0.52-34 वापरू शकतात. दोन्हीपैकी एकच ग्रेड वापरायची आहे. त्या ग्रेड बरोबर तुम्हाला ॲग्रीप्लेक्स ओए 500 मिली आणि मॅग्नेशियम सल्फेट 5 किलो द्यायचे. आता इथं सुद्धा तुम्हाला ॲग्रीप्लेक्स ओए वापरायचे. साधारणतः आपण 3 वेळेस सुरुवातीला 1261 वापरलं आणि साधारणतः 3 ते 4 वेळेस आपण नंतर 0.52-34 किंवा 0.60-20 वापरणार आहे. म्हणजे 6 किलो तुमचं 6 वेळेस तुमचं 5-5 किलो हे फॉस्फेट बेस्ड फर्टिलायझर गेलं. त्याच्याबरोबर तुम्ही 500 मिली जर ॲग्रीप्लेक्स ओए दिलं, म्हणजे साधारणतः 5-30 म्हणजे 3 लिटर तुम्हाला ॲग्रीप्लेक्स ओए पूर्ण 65 दिवसापर्यंत फॉस्फरस अवेलेबिलिटीसाठी द्यायचे. 3 ते 5 लिटर पर्यंत तुम्ही देऊ शकता जमिनीच्या प्रकारानुसार. चुनखड असेल, शारपड असेल, पाणी खराब असेल तर 5 लिटर पर्यंत द्या. जमीन व्यवस्थित असेल, न्यूट्रिएंट अवेलेबिलिटी चांगली होत असेल तर तुम्ही तिथं 500 ml चे 6 डोस केले तर तुम्ही 3 लिटर पर्यंत ॲग्रीप्लेक्स ओए प्रत्येक फॉस्फरस युक्त खताबरोबर द्यायचे तुम्हाला. परत मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करायचा आहे. आणि साधारणतः 65 दिवसाच्या पुढे तुम्हाला, म्हणजे 70 दिवसापासून ते 105 दिवसापर्यंत तुम्हाला पोटॅश ह्या अन्नद्रव्याचा डोस हा वाढवायचा आहे. म्हणजे इथं तुम्हाला फॉस्फरस पूर्णतः बंद करायचा आहे, नायट्रोजन सुद्धा पूर्णतः बंद करायचा आहे. नायट्रोजन जो पण लागणार आहे तो वातावरणामध्ये जो नायट्रोजन आहे तो स्थिर होऊन तो पिकाला उपलब्ध होणार आहे. फॉस्फरसची गरज 65 दिवसाच्या पुढे नसते, त्याच्यामुळे तिथं द्यायची गरज नाही. 65 ते 70 दिवसाच्या पुढे तुम्हाला फक्त एसओपी जे मार्केटमध्ये भेटतं त्याचा डोस, किंवा समजा शेतकऱ्याला प्रत्येक वेळेस सोडणं शक्य होत नाही तर तुम्ही एका वेळेस सुद्धा 50 किलो एसओपीचं ऍप्लिकेशन साधारणतः 70 दिवसाच्या आसपास जमिनीमध्ये करून दिलं तरी सुद्धा चालतं. कारण पोटॅश हा काही जमिनीमध्ये लीच आउट होत नाही, मोठ्या प्रमाणामध्ये काही वाहून जात नाही आणि त्याचं स्थिरीकरण बी खूप मोठ्या प्रमाणामध्ये जमिनीमध्ये होत नाही. म्हणून तुम्ही जो ऍप्लिकेशन केलेला जो पोटॅश असतो
तो तुमच्या जमिनीमध्ये जे क्ले पार्टिकल असतात, सॉइल पार्टिकल असतात, त्याच्यावरती ऋणभार असतो. आणि ऋणभार असल्यामुळे हा जो पोटॅश असतो, हा पोटॅश चांगल्या पद्धतीने त्याच्याबरोबर चिलेशन करतो, एक्सचेंज करतो. कॅटायन एक्सचेंज कॅपॅसिटी जी टर्म आहे, ही टर्म इथे लागू होते. तर त्या कॅटायनचं एक्सचेंज होतं आणि ते जे सॉइल पार्टिकल असतात ते पोटॅशला चांगल्या पद्धतीने धरून ठेवतात. म्हणून तुम्हाला एकदा जरी तुम्ही 50 किलो एसओपीचं ऍप्लिकेशन करून दिलं तरी चालतं, किंवा तुम्हाला वाटतं की माझी जमीन खूप हलकी आहे, पाणी धरून ठेवण्याची क्षमता खूप कमी आहे, अशा वेळेस तुम्ही दर 8 ते 10 दिवसाला 8 किलो असं 3 ते 4 वेळेस जर तुम्ही एसओपीचा वापर केला, साधारणतः 100 ते 105 दिवसापर्यंत, तरी सुद्धा चालेल. दोन्ही मेथडपैकी एकाचा वापर करायचा. ह्या पद्धतीने ड्रीप इरिगेशन मध्ये तुम्हाला सुरुवातीपासून नत्र, स्फुरद, पालाश, त्याच्याबरोबर मॅग्नेशियम सल्फेट, एक वेळ झिंकचं ऍप्लिकेशन, 2 वेळेस मिंगलचं ऍप्लिकेशन, अशा पद्धतीने तुम्हाला प्रॉपर 65-70 दिवसापर्यंत न्यूट्रिएंट मॅनेजमेंट जमिनीमधनं करायचंय मित्रांनो. आणि एक लक्षात घ्यायचंय, ज्या वेळेस तुम्ही जमिनीमध्ये फर्टिगेशन कराल, त्यावेळेस तुमच्या जमिनीमध्ये प्रॉपर वापसा कंडिशन असणं गरजेचं आहे. वापसा कंडिशन असेल त्यावेळेसच तुम्ही जर पाणी दिलं आणि त्यावेळेसच तुम्ही अन्नद्रव्य दिलं, तर त्या अन्नद्रव्याची कार्यक्षमता वाढवण्यासाठी खूप मोठी मदत होत असते. नंतर थोडस एक शेवटचा जो सेशन आहे तो म्हणजे फवारणीद्वारे अन्नद्रव्य व्यवस्थापन. मित्रांनो, तुम्ही जर एक ऑब्झर्वेशन जर घेतलं तर आपण कॅल्शियमचा डोस जमिनीमध्ये दिलेला नाही, कारण आपल्याला कॅल्शियम नायट्रेट म्हणजे समजा नायट्रेट स्वरूपातील नायट्रोजन जर जमिनीमध्ये दिला गेला तर आपल्याला सूक्ष्मगड निर्मितीमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतात, म्हणून आपण कॅल्शियम नायट्रेटचा वापर जमिनीमध्ये केलेला नाही. दुसरं म्हणजे जमिनीमध्ये जर कॅल्शियम दिला तर तो शेंड्यापर्यंत पोहोचस तोपर्यंत जवळजवळ 80 ते 90% संपून जातो. म्हणजे खोडामध्ये 50 ते 60% जातो, वलांड्यात तुमचा 30-35% जातो, त्याच्यानंतर पानामध्ये तो साधारणतः 2 ते 5% जमिनीमधला पोहोचू शकतो. कारण पिकामध्ये कॅल्शियम हा 100% इमोबाईल आहे. इमोबाईल म्हणजे काय, खालच्या पानामध्ये गेला तर तो कॅल्शियम खालच्या पानामधला दुसऱ्या वरच्या पानामध्ये पोहोचू शकत नाही, एवढा तो इमोबाईल असल्यामुळे आपल्याला कॅल्शियमचं मॅनेजमेंट हे खरड छाटणीमध्ये फवारणीद्वारे करणं गरजेचं असतं, किंवा ते फायदेशीर ठरतं. समजा चुनखड जमीन असेल, फॉस्फरसची स्थिरीकरणाचे प्रॉब्लेम असतील जमिनीमध्ये, कारण कॅल्शियमचा वापर केला तर जो फॉस्फरस महत्वाचा आहे काडी निर्मितीसाठी, सूक्ष्मगड निर्मितीसाठी, त्याचं सुद्धा मोठ्या प्रमाणात स्थिरीकरण होतं. म्हणून शक्यतो कॅल्शियम नायट्रेटचा वापर एखादा डोस केला तर ठीक आहे, पण फवारणीद्वारे तुम्ही त्याला मॅनेज करू शकता. आता तो कसा करायचा त्याच्याविषयी थोडंसं शेड्यूल आहे. साधारणतः छाटणी केल्यानंतर 3 ते 4 पान अवस्था म्हणजे साधारणतः 22-25 दिवसाच्या आसपास तुम्हाला पहिला स्प्रे घ्यायचा आहे, तो म्हणजे एक्सीड. तुम्हाला एक्सीड काय आहे सांगण्याची गरज नाही. अॅमिनो ऍसिड चिलेट आपलं मायक्रोन्यूट्रिएंट आहे, जे की भारतामध्ये नाही तर जगामध्ये पहिलं असं अॅमिनो ऍसिड आहे की जे ऍग्रिसर्च इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने बनवलेलं आहे. ह्या एक्सिडचा वापर तुम्हाला मॅग्नेशियम सल्फेट बरोबर आणि रिलीज कॅल्शियम, इथं तुम्हाला कॅल्शियम द्यायचं. आता कॅल्शियमचं महत्व तुमचं खरड छाटणीमध्ये काय आहे, कॅल्शियम हे सेल वॉल डेव्हलपमेंटचं काम करत असतं. सेल वॉल, कारण प्रत्येक पेशीला भित्तिका असते आणि पेशी ही प्रत्येक मेटाबॉलिक ऍक्टिव्हिटीमध्ये तयार होत असते. ह्या पेशीची भित्तिका निर्माण करून आणि तिला स्ट्रॉंग करण्याचं काम हे कॅल्शियम तुमचं करत असतं. आणि कॅल्शियम झाडाची प्रतिकार शक्ती सुद्धा त्या स्टेजला वाढवत असतं. म्हणून सुरुवातीला पहिला स्प्रे तुम्हाला रिलीज कॅल्शियम, इथं तुम्हाला कॅल्शियम नायट्रेट पेक्षा जर रिलीज कॅल्शियम म्हणजे ईडीटी कॅल्शियम जर वापरला, त्याच्याबरोबर मॅग्नेशियम सल्फेट साधारणतः इथं 100 ग्रॅम लिहिलं गेलं माझ्याकडनं, साधारणतः तुम्ही 500 ग्रॅम पर्यंत 200 लिटर पाण्याला मॅग्नेशियम सल्फेट वापरू शकतात. आणि रिलीज कॅल्शियम तुम्हाला 100 ग्रॅम वापरायचे. ते उलट झालंय, 500 ग्रॅम वरती पाहिजे आणि 100 ग्रॅम खाली पाहिजे. आणि एक्सीड साधारणतः 1.25 म्हणजे 250 ते 300 ग्रॅम तुम्ही एक्सीडचा वापर पहिल्या स्प्रे मध्ये करू शकता. या कॉम्बिनेशन मध्ये तुम्ही एखादं समजा कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल, तुमच्या क्लायमेटिक कंडिशननुसार, पिकावरती किडींचा प्रादुर्भावानुसार तुम्ही कीटकनाशक आणि बुरशीनाशकाचा वापर करू शकता. मी इथं पीजीआर विषयी, कीटकनाशकाविषयी, बुरशीनाशकाविषयी या सेशन मध्ये तुमच्याशी काहीच बोलणार नाही. मी फक्त आज तुमच्याशी बोलायला आलोय ते म्हणजे अन्नद्रव्य व्यवस्थापन, स्प्रे आणि सॉइल ऍप्लिकेशन म्हणून. साधारणतः तुम्हाला दुसरं अन्नद्रव्य सर्वात महत्वाचं असतं ते म्हणजे बोरॉन झिंक, जे तुम्हाला सबकेन झाल्यानंतर देणं गरजेचं असतं. कारण बोरॉनचा मेजर रोल आहे सेल मल्टिप्लिकेशन. बोरॉनचा मेजर रोल असतो सेल मल्टिप्लिकेशन. जोपर्यंत सेल मल्टिप्लिकेशन होत नाही तोपर्यंत सूक्ष्मगडाची निर्मिती होत नाही. म्हणून तिथं आपल्याला छाटणीनंतर सबकेन झाल्यानंतर साधारणतः बगलफूट 1 ते 2 पानाच्या स्टेजला येते. बगलफूट 1 ते 2 पानाच्या स्टेजला येते. त्या स्टेजला तुम्हाला पहिला स्प्रे हा झिलबोर, जे आपल्या कंपनीचं 20%
बोरॉन जे येतं ते झिलबोर नावाने येतं. तर ते झिलबोर तुम्हाला साधारणतः 100 ग्रॅम घ्यायचे. त्याच्यानंतर रिलीज झिंक घ्यायचे फवारणीमधनं, कारण तुम्हाला सांगितलं की झाडामध्ये ज्या चयापचय क्रिया होत असतात त्याला सर्वात मेजर रोल करत असतं ते म्हणजे एन्झाईम्स, आणि ह्या एन्झाईमच्या सिंथेसिससाठी म्हणजे निर्मितीसाठी तुम्हाला झिंकची खूप मोठ्या प्रमाणामध्ये गरज असते. प्रत्येक न्यूट्रिएंटचा रोल आहे स्पेसिफिक त्या ड्युरेशन मध्ये, म्हणून तुम्हाला हे मी समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय. बोरॉन तुम्हाला सेल मल्टिप्लिकेशनचं काम करतं, झिंक तुमचं तिथं एन्झाईम सिंथेसिस होतात आणि ऑटोमॅटिकली तिथं एन्झाईमची निर्मिती झाली तर घड निर्मितीमध्ये त्याचा फायदा होत असतो. दुसरं म्हणजे 6BA, आपल्या कंपनीचं बेंझ नावाने 6BA येतं. साधारणतः 10 ppm तुम्हाला त्या स्टेजला बगल फूट 2 ते 3 पानावस्थेमध्ये तुम्हाला देणं गरजेचं असतं. कारण 6BA काय करतं, तुमच्या झाडामध्ये सायटोकायनिनची निर्मिती करतं. म्हणजे ऍब्सेसिक ऍसिड जे शेंड्यामध्ये तयार होत असतं त्याची लेवल थांबवतं आणि सायटोकायनिनची निर्मिती होते, आणि ऑटोमॅटिकली सायटोकायनिनची निर्मिती झाली तर घड निर्मितीमध्ये किंवा सूक्ष्म घड निर्मितीमध्ये त्याचा खूप मोठा फायदा होत असतो. त्याच्याबरोबर ग्रोथ रिटार्डंट म्हणून आपण 05234 वापर म्हणजे नायट्रोजन नसलेल्या खताचा वापर करू शकतात. म्हणजे हा तुम्हाला दुसरा डोस द्यायचा आहे. झिलबोर, बोरॉन, रिलीज झिंक त्याच्याबरोबर 6BA आणि त्याच्याबरोबर 5234. साधारणतः हा तुम्हाला द्यायचा आहे सबकेन निघाल्यानंतर बगल फुटला 1 ते 2 पानावस्था जी आहे त्या स्टेजला तुम्हाला द्यायचं. आणि ही फवारणी झाल्यानंतर साधारणतः 3 ते 4 दिवसांनी किंवा काही स्टेज जर लवकर आले वातावरणानुसार तर तुम्हाला तिसऱ्याच दिवशी दुसरा स्प्रे घ्यायचा आहे, तो म्हणजे झिंकाबोर कॅल्मिनो मॅट त्याच्याबरोबर 05234. आता इथं सुद्धा तुम्हाला कॅल्शियम स्प्रे मध्ये द्यायचं आहे. तुम्हाला कॅल्मिनो काय माहिती आहे, अमिनो ऍसिड चिलेट कॅल्शियम आहे ज्याच्यामध्ये 10% कॅल्शियम आहे. तुम्हाला ह्या स्टेजला कॅल्शियमची गरज अत्यंत असते. या स्टेजला तुम्हाला कॅल्शियम तिथं द्यायचं आहे. सेल ज्या मल्टिप्लाय झाल्या आहेत, बोरॉननी ज्या सेल मल्टिप्लाय केलेल्या आहेत त्या सेलची जी वॉल आहे तिला स्ट्रॉंग करण्याचं काम आणि सेलच्या वॉलला म्हणजे भित्तिकेला मजबूती देण्याचं काम तुमचा इथं हा कॅल्शियम करणार आहे. थोडंसं बोरॉन म्हणजे थोडंसं झिंक, म्हणजे आपलं झिंकाबोर जे आहे त्याच्यामध्ये झिंक आहे, बोरॉन आहे, कॅल्शियम आहे, थोडासा पोटॅश आहे. म्हणजे त्या वेलीची त्या पानाची प्रतिकार शक्ती वाढवून तिथं झिंक आणि बोरॉनची उपलब्धता करण्याचं काम सुद्धा ह्या स्टेजला हा जो डोस आहे म्हणजे झिंकाबोर प्लस कॅल्मिनो हे जे कॉम्बिनेशन आहे हे कॉम्बिनेशन तुम्हाला ह्या पहिल्या 6BAच्या झिंक बोरॉनच्या स्प्रे नंतर 3 किंवा 4 दिवसांनी हा स्प्रे घ्यायचा आहे. लक्षात घ्या, हे 2 स्प्रे तुम्हाला कंटिन्यू 2-3 दिवसाचा इंटरव्हल ठेवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये युरेसिलचा मी उल्लेख केलेला आहे. मित्रांनो, युरेसिलचा वापर तुम्हाला गरजेनुसार करायचा. समजा टेम्परेचर व्यवस्थित आहे, वातावरण एकदम मोकळं आहे, ढगाळ वातावरण नाही, तर त्यावेळेस तुम्हाला इथं युरेसिल द्यायची गरज नाही. समजा तुम्हाला वातावरण खूप खराब आहे, ढगाळ वातावरण आहे, तर तुमच्या गरजेनुसार तुम्ही युरेसिल तिथं वापरू शकतात. त्याच्याबरोबर 05234 घ्यायचे. हे 2 स्प्रे, याच्यामध्ये एक 6BA आणि दुसऱ्या याच्यामध्ये युरेसिल. पहिल्या याच्यामध्ये तुम्हाला बोरॉन, त्याच्याबरोबर झिंक आणि त्याच्याबरोबर 5234. दुसऱ्या याच्यामध्ये झिंकाबोर प्लस कॅल्मिनो. हे आपलं कॉम्बिनेशन तुम्हाला चांगलं माहिती आहे. हे कॉम्बिनेशन एवढं सुंदर आहे, त्याच्यात कॅल्शियम, बोरॉन, झिंक, पोटॅश हे सर्व न्यूट्रिएंट बॅलन्स फॉर्म मध्ये भेटतात. म्हणून तुम्हाला पहिल्या स्प्रे नंतर साधारणतः 3 दिवसाने हा दुसरा स्प्रे घ्यायचा आहे. नंतर हे कॉम्बिनेशन झिंकाबोर प्लस कॅल्मिनो. फक्त एक काळजी घ्यायची की झिंकाबोर आधी पाण्यात टाकायचे, नंतर कॅल्मिनो तुम्हाला पाण्यात टाकायचे. दुसरा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे छाटणीनंतर साधारणतः 50 दिवसाने. म्हणजे तो स्प्रे तुम्हाला जो तुम्ही पहिला घेतला झिलबोर झिंक बेंच म्हणजे जो काय म्हणतो आपण त्याला 6BA, हे 6BAचा जो स्प्रे घेतलाय त्या 6BAचा दुसरा स्प्रे तुम्हाला साधारणतः 10 दिवसाच्या अंतराने, पहिल्या स्प्रेच्या 8 ते 10 दिवसाच्या अंतराने साधारणतः घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा शेंडा स्टॉपिंग करतात तर शेंडा स्टॉपिंग करण्याच्या अगोदरच तुम्हाला हा स्प्रे घ्यायचा आहे. झिलबोर, रिलीज झिंक, बेंच आणि त्याच्याबरोबर 5234. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला शेवटचा जो स्प्रे घ्यायचा, इथं तुमची कामगती बऱ्यापैकी आटपून जाते. झिंकाबोर, कॅल्मिनो, 5234 आणि युरेसिल तुम्हाला गरजेनुसार घ्यायचे. म्हणजे पहिले 2 स्प्रे घेतल्यानंतर परत तुम्हाला 5 ते 6 दिवसाचा गॅप देऊन परत हे 2 स्प्रे कंटिन्यू करायचे. तिथं तुमची बऱ्यापैकी कामगती आटपते. तुम्हाला फक्त 4 स्प्रे रिकमेंड केलेले आहे मी. झिंक बोरॉन प्लस 6BA आणि कॅल्मिनो झिंकाबोर प्लस त्याच्याबरोबर गरजेनुसार युरेसिल आणि 05234. आणि पहिला स्प्रे तुमचा एक्सिड प्लस मॅग्नेशियम सल्फेट घेतलंय. त्याच्यामध्ये गरजेनुसार तुमच्या फुटींना काळोखी नाहीये, हरितद्रव्याची निर्मिती व्यवस्थित होत नाहीये, अशा वेळेस तुम्ही एक्सिड आणि मॅग्नेशियम सल्फेटचा स्प्रे रिपीटमध्ये 40-42 दिवसाच्या आसपास तुम्ही घेऊ शकता. आणि 100% तुमचे पान मॅच्युअर झाले, तुमची कामगती पूर्ण आटपली, तर तिथून पुढे तुमचं स्प्रे मधलं न्यूट्रिएंट मॅनेजमेंट सर्व संपवायचे. तिथून तुम्हाला काही द्यायचं नाहीये.
70 दिवसाच्या पुढे तुम्हाला फक्त बोर्डोचे स्प्रे घेत राहायचे. वातावरणानुसार गरजेनुसार बोर्डोचे स्प्रे तुम्ही घेत राहायचे. या पद्धतीने आपल्याला स्प्रे मधलं मॅनेजमेंट आणि ड्रीप मधलं मॅनेजमेंट तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न केला मित्रांनो. बराचसा वेळ झाला, टेक्निकल बी थोडासा प्रॉब्लेम आला होता आपल्याला, टेक्निकल पण थोडासा प्रॉब्लेम आला होता. त्याबद्दल मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि जवळजवळ 1 तासापासून तुम्ही मला ॲग्रीसर्चच्या ह्या प्लॅटफॉर्मवरनं आणि ॲग्रीसर्च कंपनीकडनं तुम्ही मला ऐकून घेतलं. कृपा करून मी परत एकदा तुम्हाला सांगू इच्छितो की हा व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थित ऐकायचा असेल तर तुम्ही परत तुम्हाला युट्यूबच्या लिंकद्वारे तुम्हाला तो शेअर करण्यात येईल. तुम्हाला जर काही प्रॉडक्ट विषयी किंवा कोणत्या प्रश्नाविषयी जर शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला ते विचारू शकतात. आता बरेचसे प्रश्न आलेले आहेत, त्या प्रश्नामध्ये आपण थोडंसं एक ओव्हरलुक करू की प्रश्न काय काय आले. आता याच्यामध्ये पेस्ट मॅनेजमेंट आणि डिसीज मॅनेजमेंट विषयी मी तुम्हाला जे प्रश्न आलेले त्याच्यावर मी तुम्हाला काही उत्तर देऊ शकत नाही. बरेचसे प्रश्नांचं उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे, चुनखडयुक्त प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे, तरी पण आपण एक ओव्हरलुक करून घेऊ. पाणी जर कमी असेल तर कसे नियोजन करायचे सपकेन झालेले आहे. पाणी कमी आम्हाला ह्या तुमच्या आत्ताच्या सिच्युएशन मध्ये कोणत्याच भागामध्ये पाणी कमी नाहीये. तर तुम्हाला पाणी कमी असेल तर थोडंसं तुम्ही डबल लॅटरल जर टाकली तर तुम्हाला ड्युरेशन बी कमी लागेल आणि पाण्याचा इंटरव्हल सुद्धा तुम्हाला वाढवता येईल. ड्रिप इरिगेशन सिस्टीम मध्ये तुम्ही डबल लॅटरलला जाऊ शकता. चुनखडयुक्त जमिनीमध्ये सूक्ष्मगड निर्मितीसाठी काय काळजी घ्यायची हा एक प्रश्न आहे, चांगला प्रश्न आहे. मी तुम्हाला सुरुवातीलाच बोललो की जमिनीमध्ये जर कॅल्शियम कार्बोनेटचं प्रमाण असेल तर तुम्हाला फॉस्फरस हा कोणत्या तरी सेंद्रिय घटकाबरोबर मिक्स करून द्यायचा. मग तुम्ही स्लरीद्वारे तो देऊ शकता किंवा तुम्ही तो समजा आता तुम्हाला डीएपी द्यायचे जमिनीमध्ये, तर डीएपी तुम्ही प्लेन देण्यापेक्षा तुम्ही डीएपी आधी पाण्यामध्ये स्लरीमध्ये भिजून ठेवा. किंवा तुम्हाला वाटतंय की डीएपी तुम्हाला ड्रिपने सोडायचंय तर तुम्ही ड्रिपने सुद्धा डीएपी सोडू शकता. 10 किलो डीएपी आगल्या दिवशी पाण्यामध्ये भिजून ठेवायचं. त्या पाण्यामध्ये जेव्हा तुम्ही डीएपी भिजवता त्याच्याबरोबर तुम्ही थोडंसं 500 ml ॲग्रीप्लेक्स ओए टाकायचं. ॲग्रीप्लेक्स ओए जर तुम्ही डीएपी बरोबर टाकलं तर त्या डीएपी म्हणजे काय, डाय अमोनियम फॉस्फेट, म्हणजे अमोनिया असतो आणि फॉस्फरस असतो, हे यांचा संयोग असतो तो. तर तुम्ही जेव्हा ॲग्रीप्लेक्स ओए टाकता तो अमोनिया वेगळा होतो आणि फॉस्फरस वेगळा होतो. अमोनियाला वरून चिलेशन होतं आणि ऑटोमॅटिकली तो जो फॉस्फरस आहे डीएपी मधला तो फॉस्फरस चुनखडयुक्त जमिनीमध्ये चांगल्या पद्धतीने काम करतो. शक्यतो चिलेटेड मायक्रोन्यूट्रनचा वापर चुनखडयुक्त जमिनीमध्ये करा. फॉस्फरसचा वापर मी तुम्हाला अजून एकदा सांगेल की तुम्ही सेंद्रिय खताबरोबर किंवा सेंद्रिय आम्लाबरोबर जर फॉस्फरसचा वापर चुनखडयुक्त जमिनीमध्ये केला तर 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. कारण सेंद्रिय आम्ल त्या कॅल्शियमला चिलेशन करतो आणि ऑटोमॅटिकली चिलेशन झाल्यानंतर तो फॉस्फरस परत स्थिर होऊ शकत नाही. ठीक आहे. काही तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा. तुम्हाला शेड्यूल विषयी काही शंका असेल तर तुमचा मोबाईल नंबर कमेंट बॉक्समध्ये टाका, जेणेकरून आम्ही त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्हाला ते शेड्यूल शेअर करू शकतो. विषयी बरेच प्रश्न आहेत. तर आमच्या जमिनीचा सामू 8 ते 8.5 च्या आसपास 8.15च्या आसपास आहे. फेरसची डिफिशियन्सी खूप येत आहे. मित्रांनो, तुम्हाला फेरस मॅनेजमेंट जर करायचं असेल, ऑक्टोबर छाटणी असेल किंवा खरड छाटणी असेल, तर फेरस हा कधीही जमिनीमध्ये देत असताना ज्या जमिनीचा पीएच 7.5च्या पुढे आहे किंवा 7च्या पुढे आहे तर तुम्हाला तो इटा स्वरूपातच देणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे फेरस देत असताना तुम्हाला त्याच्याबरोबर कोणतं तरी नायट्रोजन युक्त खत देणं गरजेचं असतं, जेणेकरून तो जो अमोनिया आहे किंवा ते जे अॅमिनो ऍसिड तयार होतं ते अॅमिनो ऍसिड त्या फेरसला मुळापर्यंत घेऊन आणि अपटेकसाठी मदत करायचं. मग तुम्ही युरिया प्लस फेरस एकत्र देऊ शकतात किंवा आपलं प्रोबियॉन, आपल्या कंपनीचं प्रोबियॉन येतं, ते प्रोबियॉन सुद्धा तुम्ही देऊ शकतात याच्याबरोबर.
ते प्रोबियॉन सुद्धा तुम्ही इटा फेरस बरोबर देऊ शकतात. आणि शक्यतो फेरस हा संध्याकाळी देण्याचा प्रयत्न करा, कारण फेरस हा फोटो सेन्सिटिव्ह असल्यामुळे तुम्ही त्याचा वापर जर उन्हामध्ये केला किंवा सकाळी 10 ते 11च्या आसपास केला तर त्याचं ऑक्सिडेशन होतं आणि त्याचं रूपांतर फेरिक मध्ये होतं. म्हणून त्याचा वापर शक्यतो संध्याकाळी करावा आणि वापसा कंडिशन असताना करावा, जेणेकरून तो लगेच पिकाला उपलब्ध होईल. चुनखडयुक्त जमिनीमध्ये इटा फेरसचा वापर करायचा आहे आणि शक्यतो फेरस सुद्धा तुम्हाला हा अमिनो ऍसिड बरोबर किंवा कोणत्या तरी सेंद्रिय आम्लाबरोबर जर दिला तर त्याचं सुद्धा चिलेशन चांगलं राहिलेलं असतं आणि तो चुनखडयुक्त जमिनीमध्ये तुम्हाला अजय शिरसाट सरांचा प्रश्न आहे की विच पी इज बेटर, म्हणजे कोणता फॉस्फरस युक्त सोर्स हा चांगला आहे. मित्रांनो, 1261 हा जो सोर्स आहे हा ऍसिडिक फर्टिलायझर आहे आणि आपल्या जमिनीचा पीएच हा बऱ्यापैकी जास्त असतो आणि जास्त पीएच असलेल्या जमिनीमध्ये तुम्ही जर ऍसिड बेस्ड फर्टिलायझरचा वापर केला, जास्त पीएच असलेल्या जमिनीमध्ये जर तुम्ही ऍसिड बेस्ड फर्टिलायझरचा वापर केला तर तुम्हाला तिथे त्याचे रिझल्ट चांगले भेटतात. म्हणून 0-60-20 आणि 12-61 हे फॉस्फरसचे खूप उत्कृष्ट सोर्स आहे. तुम्ही त्याचा वापर बिनधास्त करू शकतात. खूप खूप बऱ्याच लोकांनी छान आशीर्वाद दिलेले आहेत. खूप छान झालं सेशन असं सांगितलेलं आहे. खूप खूप धन्यवाद. फॉस्फरस ऍसिड 85% सोडलं तर फॉस्फरसची कमतरता भरून निघते का? खूप चांगला प्रश्न आहे. फॉस्फरिक ऍसिड तुम्ही जमिनीमध्ये सोडलं तर फॉस्फरिक ऍसिड हे केमिकल ऍसिड असल्या कारणाने तुमच्या जमिनीमध्ये ते बऱ्याचशा अन्नद्रव्याबरोबर स्थिर होऊ शकतं. समजा चुनखडीयुक्त जमीन आहे, त्या जमिनीमध्ये तुम्ही फॉस्फरिक ऍसिड टाकलं तर फॉस्फरिक ऍसिड मधला फॉस्फरस आणि चुनखडीयुक्त जमिनीमधला कॅल्शियम हा तुमचा एकत्र येतून कॅल्शियम फॉस्फेट तयार होतो. म्हणजे काही कालांतरासाठी तो फॉस्फरस अवेलेबल होतो, पण त्याच वेळेस समजा त्या झाडाने त्या फॉस्फरसला अपटेक केलं नाही तर जमिनीमधला कॅल्शियम त्या फॉस्फरसला परत स्थिर करतो. म्हणून चुनखडयुक्त जमिनीमध्ये फॉस्फरिक ऍसिडचा वापर करायचा असेल तुम्हाला तर तो कंटिन्यू टप्प्याटप्प्याने करत राहावा लागतं आणि त्याचे साईड इफेक्ट तुमच्या जमिनीमधील सूक्ष्मजीव सृष्टीवर होत असतात. म्हणून फॉस्फरिक ऍसिडचा वापर महिन्यातनं 2 महिन्यातनं एखाद्या वेळेस ऍप्लिकेशन केलं तर ठीक आहे, पण तुम्ही जे फॉस्फरस बेस्ड जे ऍसिडिक बेस्ड जे फर्टिलायझर आहे त्याचा जरी वापर तुम्ही चुनखडयुक्त जमिनीमध्ये या ऑर्गॅनिक ऍसिड बरोबर केला तरी तुम्हाला त्याचा चांगला फायदा होतो. काही बऱ्याच जणांनी नंबर दिलेले, त्या नंबरवरती तुम्हाला शेड्यूल वगैरे शेअर होईल. बऱ्याच जणांनी खूप छान सेशन झालं असे कमेंट केलेले आहेत. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. खूप टाइम झालेला आहे. अजून काही प्रश्न असेल तर मी पर्सनल कमेंट मध्येच उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, खूप वेळ झालेला आहे. तुम्हाला मी फेसबुक लाईव्हद्वारे आणि वेगळ्या विषयावरती मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेल. थोडंसं टेक्निकल प्रॉब्लेम आला त्याबद्दल परत एकदा ऍग्रिसर्च टीमकडनं मी इथं दिलगिरी व्यक्त करतो, तुमची क्षमा मागतो आणि आपलं इथं सेशन संपलं